कार्यक्रमात सर्वात आधी त्यांचा स्वागत गीत मालवणीतून सादर झाला. त्यानंतर आदरणीय कुलगुरू आणि महापौर यांनी सुद्धा आपली हजेरी देऊन अति सगळ्यांचं उद्बोधन अतिशय सुंदर पद्धतीने केलेलं होतं. सकाळपासून चर्चा झाली, परिसंवाद झाले, आता गंमत केली. शांत ना, आपण शांत होतो. माझा आवाजच कसा दिसले जरी खेड्यापेट्या त्या आवाज मधोबरा. तर मालवणीत कशाला कविता होत, फक्त लक्ष होत. आणि मालवणी खेळायचा मग यमक नाही, आवाज पाऊस पाऊस संपलं. यमक लिहिल्या कविते मराठी यमक घुसायचं तिथं. ते माझं सगळे कविता प्युअर मालवणी असत. मराठी मित्र आणि एक पहिली गाय ना, ते समोरच्या बाई लाल वाटायची, त्याने मान खाली घालायची, अशी मी कविता लिहून नाही. गाडी काय कोल्हापूर गायला घालतात, आम्ही घालतो, पण ते स्टेजवरून घालूच नसतं. तर आमच्याकडे एक तात्या बांगले म्हणून होते, पंप होतं त्यांचं, आणि ते कविता लिहिली. पण काही म्हणून जायच नाही. माझ्या दादा मंत्री म्हणून सांगितलं कवितेचं नाव कोंबडो. कोंबडो होता कोंबडे माका सुटली एक शक्कल, माणसाची शाणी त्यांची वायती अक्कल. अगो तुका पोरात आली खंडीभर, त्यांच्याकडून फिरत असते दिसभर. आता एक किंवा दोन पुरे, बाकी त्याचा आमलेट कर. काय लिहू शकता. तर मी पहिल्यांदा मराठी कविता लिही, मालवणी कविता लिही. तर मालवणी कविता माझ्याकडे ऐकत अशाचा लोकांना टोढ्याचा काय करून गेलो. मग मी काय केलं ते का सारी लायलंय चालले, मला पहिला बक्षीस मिळणार. काय म्हटलं तरी मी गाणीच म्हणतात, वाचणे नाही कविता. तर माझी एक कविता हा साशियाची माया. ते कोकणात काय माहिती मा, एक घर असतं कुटुंब, आणि ते एक चांगली रांधणारी बाई असतात. ते कातून चिरून दिल्या कधी जेवण बरा करतात. जावं हा विषय असो हा की जाऊया सासू हातावायला फडासारखी जगतात. ते का पहिलं हाडून जाऊ घरचे असणार, रे बाबा भावजीला घेऊन ये. भावजी काही येणार नाही, भावजी माहित नाही, लगेच झाले तळिलो. पण मान तो भोगून घेता, मग हरा घेतले म्हणा 40 रुपये रिक्षा देण्याला खर्च करणार नाही. हा सगळा माझा भोगला म्हणून मी तुला सांगतोय. जावई पहिलं घराकडे येऊन का पहिली बारडी नवीन, तांबेव नवीन, साबण नवीन, शेंद्री नवीन, उसा नवीन, अबरो नवीन, सगळं नवीन. आणि मी बाईला विचारले गो टावेल घर दांडीर असा होय तर घे साबण मोरी येत असा. आमका पण कुत्रा विचारणार नाही. शेड्यूल झाला माका म्हण जावं गेलो आम्ही बाजूकच जाऊया. सध्या माका एक कविता सुचली की कोकणात जे काय काय चांगले पदार्थ आहेत ते जाऊया करून घालायचे. मी काय लिहिलंय तरी गात आहे. लय दिसानी जावईलो जाय कुंभो मार्गे, फोडी फोडी ते का घाल हाडा आमका ठेगे. लय दिसानी जावईलो जाय मासे हाडगे, सर्व पापलेट ते का दी आमका पेडिये ठेगे. लय दिसानी जावईलो जाय काजी भाजगे, ससले ससले मालवणी प्युअर शब्द आता, ससले ससले ते कादी मोडके आमका ठेगे. लय दिसानी जावईलो जाय घावणे काढगे, खळखळीत ते कादी चिकट आमका ठेगे. इतक्या मालवणी हुशार आणले तर पहिले 2-3 घावणे चिकाटतात. बिचारे म्हणजे आपण ठेवत आपण खाऊ. तर आमच्याकडे घ्या कोकणात काय किंमत आहे म्हणतात. मुंबईचे पाहुण्याला काय करतात, आजी तुम्ही हे होल कसे पाडले. आजी हुशार. आजी अंतर काय करतले बाबा, सकाळी फाटे उठलं हिर घेतलं आणि त्या गव्हाकामध्ये बसलं. लय दिसानी जावईलो जाय भोंडास करगे, बराबरा ते कादी काळा आमका ठेगे. लय दिसानी जावईलो जाय आंबे कापगे, हापूस पायरी ते कादी खोटा आमका ठेगे. लय दिसानी लय दिसानी. नामदेव घ्या पुढे या, गवळी सर या पुढे बस. तर कोकणात 7:40 ची गाडी पुढे असून सुटली, सोनावड्यात जाव लेट झाली तर पलीकडे वराडात जावचा लागतात. तर काळोख झालो तर ताऱ्या हातमोरची लागतात.
कोकणात तारी लहान होडी तारीकडे हा नदी ते का केल्या का तो येतात डबुक डबुक करून काढतात आणि घेऊन जातात ते का. तर मी एक बाई बघले 6:40 8 वाजता उतरली 1 किलोमीटर चालत गेली. तर तिच्या घराकडे सासूशी घातली तर हो घराकडे नटलो तर पाळण्यात झील लहान नटलो. त्याच्या कवीची आपले चित्रविधी कल्पना तिची कविता तार्या मामा होडी हाड रे बेगीन पोचे माका पहिलडी. मी काही गाणं शिकारणार ह्याच गाणं म्हणता काही त्याला शेकायला लागला म्हणता गिरीश बुकात गेला डायरेक्ट त्या आमका काय आता म्हणते गेलो 70 वर्ष माका आणि काय बघा प्रसिद्धी मिळते ठीक आहे विचार म्हणाचा म्हणा. तर माका काय म्हणायचं मला मी जुने सिनेमा बघितली तेव्हा ते माका ह्या होते पायलिया छनकार मोरी पायलिया छनकार तुझा घुसडून दिला तार्या मामा तार्या मामा तार्या मामा तार्या मामा तार्या मामा तार्या मामा थोडी हाड रे बेगीन पोचय माका पहिलाडी रे. तार्या मामा थोडी हाड रे पाळण्यात माझो झिल्लीच लोहा बापूस तेजो कट्यार गेलो भा. घरात म्हातारी शिका सारे घरात म्हातारी शिका सारे बेगीन पोचय माका पहिलाडी रे. तार्या मामा होडी हाड रे. तारी शो किती बघा प्रेमळ मुंबई घराकडून बाजू म्हटलं तरी बोलणार नाही पेपर वाचत असतं आपलं. तारी काय म्हणतात भिया नको चढवा मिया इलय इतकी रातिया खेका केलय म्हातारे वशे थाडू कुडाळा गेलय येता येता वाईच बाजार केलय. चाराची गाडी माका चुकली मरे चाराची गाडी माका चुकली मरे बेगीन पोचय माका पहिलाडी रे. तार्या मामा होडी हाड रे ह्याच्या पुढे जाऊन रांदू होया झिलाक दूध दिवक होया रडान रडान तो निस्तलो रे रडान रडान तो निस्तलो रे बेगीन पोचय माका पहिलाडी रे. तार्या मामा होडी हाड रे. आमच्याकडे काय माहिती छोटे छोटे कविता होय छोटे कविता ते काय वेळही बोलत जातात लांब न येता म्हणता काय लिहून आणल्या का लोक म्हणतात ते लोकांनी 3 मिनिटात तयार करून घेऊ काय 3 मिनिटात करायला गेली तर जमतात काही तर लोक थांबणार ना ते असं. आमच्याकडे माझ्याकडे 8 ओळीची कविता माझा आता सासरवाड सोनावडे ते पहिला मिरगा तो होरी लोक गोंते घेतात ह्या घेतात मासे धरून जातात आमका मासे बाजारात जावं लागतात. ते मासे घेऊन गेले पहिले मग काय कविता असली नांगर घेऊन बापूस गेलो बैल घेऊन भाव पाऊस येलो पाऊस येलो पाऊस असं म्हटलं तर काय नाही म्हटलं चाललं काय होतं बघा. नांगर घेऊन बापूस गेलो बैल घेऊन भाव पाऊस येलो पाऊस येलो पाऊस येलो पाऊस येलो पाऊस काळे काळे ढग काळे ढग कुणगे सगळे भरान गेले जडे तडे परमाळता मातीयेचो वास पाऊस येलो पाऊस येलो पाऊस नांगर घेऊन पाऊस गेलो बैल घेऊन पाऊस येलो पाऊस येलो पाऊस होळाचे नय झाले कुर्ले मासे खळ्यार इले होळाचे
आमचे कळविले कुर्ल्याचा सांबारा कुर्ल्याचा सांबारा करतली आऊस पाऊस येलो पाऊस पाऊस येलो पाऊस पाऊस येलो पाऊस पाऊस येलो पाऊस सकाळ म्हणून टाळी मारून कंटाळ येतो आणि हल्ली काय नवीन पद्धतीच्या हे काय टाळी द्या त्यांना भीक मागवाय घ्या आवडलं तर बाकी त्यांना टाळ्या द्या म्हणजे बँकेत पैसे बॅलन्स केले पैसे भरा आवडलं तर आपण हात उचलता टाळे सामाजिक लग्न नाही हल्ली सगळं पैसे नाही बदलायचं मडके करा टाळ्या मडके पैसे नाही मडके पैसे दिले गप्पा मोबाईल बंद करू नका पण ऐका माझा मोबाईल पेक्षा मोठा आवाज असतो काय तर काय बोलायचा बोल काय तू काय सांगितलं पाहिजे बाकी इथे छान कविता म्हणतात मडकेकर म्हणत सांगितलं आणि पण माझी प्रसिद्धी झाली तर आम्ही एकदा निवडून पडता पूर्ण नाही होता घोडीने जाऊचा लागला 10-15 माणसात एकदम बसलेली त्याच्यात एक जोडप्या होता नवीन झालेला नवीन लगीन झाला तिथे वळेसार मांडलो आणि जो आबोलेचो शेवट्याची पाती मांडली आणि तिथे बघितलं ह्याच्या खिडकीला होती किनाऱ्या घोडीत बसल्यावर तुम्ही घोवाचा हात धरलाय हे म्हटलं पाण्यात घ्या आता बाहेर म्हणलं मी आपलं बघितलं कवी मी म्हटलं ह्या काय तर बघितलं आणि इतक्यात मोठं पाऊस शिलो धूळ उडावली आणि आम्ही जाऊन ते घोडी लागल्यावर कोंबडी कशी जाऊन कसं घोडी ठेवलं आणि दोघे जण भिजत गेले पावसात अरे काय म्हटलं मला पाण्यात भिया होता बाहेर म्हणून भिजत गेला तिच्यात जो पाऊस पडलेलो तिच्या त्या पिवळ्या पातळा आणि त्या फुलांनी तिची ही कविता तू पाऊस मी पाऊस पाऊस भरा निलो चुक्या मनार पाना पानार पाऊस पडा तू पाऊस मी पाऊस पाऊस भरा निलो चुक्या मनार पाना पानार पाऊस पडन गेलो चुक्या मनार पाना पानार पाऊस पडन गेलो इतकी रातिया खेका केलंय म्हातारे वर्षे थाडू कुडाळा गेलंय येता येता वाईच बाजार केलंय चाराची गाडी माका चुकली मरे चाराची गाडी माका चुकली मरे बेगीन पोचई माका बैलाडी रे तार्या मामा थोडी हाड रे ह्याच्या पुढे जाऊन रांदू होया झिलाक दूध दिवक होया रडान रडान तो निस्तलो रे रडान रडान तो निस्तलो रे बेगीन पोचई माका पहिलाडी रे तार्या मामा थोडी हाड रे आमच्याकडे काय म्हणतात छोटे छोटे कविता होय छोटे छोटे कविता ते काय वेळही बोलत जातात लहान होते याचा म्हणा काय लिहून आणल्या का लोक म्हणतात ते लोकांनी 3 मिनिटात गाडी करून घेऊ काय हे तिकडे करायला जाऊ नाहीतर लोक थांबणार ना हे असं आमच्याकडे माझ्याकडे 8 ओळीची कविता माझा आता सासरवाट सोनावडे ते पहिला मिरगाचं होरी लोक गोंते घेतात ह्या घेतात आणि मासे धरून जातात आमका मासे बाजारात जावं लागतात ते मासे घेऊन गेले त्याच्यात पहिले तू मग काय कविता असली नांगर घेऊन बापूस गेलो बैल घेऊन पाऊस येलो पाऊस येलो पाऊस आता म्हटलं की काय नाही म्हटलं चाललं काय गावात होतं बघा नांगर घेऊन बापूस गेलो बैल घेऊन पाऊस येलो पाऊस येलो पाऊस येलो पाऊस येलो पाऊस काळे काळे ढगईले काळे काळे ढगईले कुणगे सगळे भरान गेले जडे तडे फरमाळता मातीयेचो वास पाऊस येलो पाऊस येलो पाऊस नांगर घेऊन बापूस गेलो बैल घेऊन पाऊस येलो पाऊस येलो पाऊस होळाचे नय झाले
घोडाचे नय झाले कुर्ले मासे खळ्यारिले, घोडाचे नय झाले कुर्ले मासे खळ्यारिले, कुर्ल्याचा सांबारा कुर्ल्याचा सांबारा करतली आऊस करतली आऊस, पाऊस येलो पाऊस पाऊस येलो पाऊस पाऊस येलो पाऊस पाऊस येलो पाऊस. सकाळ म्हणून टाळी मारून कंटाळ येतो. आणि हल्ली काय नवीन पद्धती द्या, हे काय टाळी द्या, त्यांना भीक मागवाय द्या, आवडलं तर भारतीय त्यांना टाळ्या द्या, त्यांना टाळ्या द्या. म्हणजे बँकेत पैसे बॅलन्स केल्या त्यांच्याकडे पैसे भरा, आवडलं तर आपण हात उचलता. टाळी सामाजिक लग्न नाही हल्ली सगळं सगळं पैसे नाही बदलायचं. मडके करा टाळ्या, मडके पैसे नाही, मडके पैसे द्या, गप्पा मोबाईल बंद करू नका. मोबाईल ऐका, माझा मोबाईल पेक्षा मोठा आवाज असतो काय तर काय बोलायचा बोल काय. तू काय सांगितलं पाहिजे, बाकी ते छान कविता म्हणतात मडकेकर म्हणा सांगितलं आणि पण माझी प्रसिद्धी झाली तर आम्ही एकदा निवृत्त पूल नाही होता, घोडीने जाऊचा लागला. 10-15 माणसात एकदम बसलेली, त्याच्यात एक जोडप्या होता नवीन झालेला, नवीन लगीन झाला. तिथे वळेसार मांडलो आणि जो आबोलेचो शेवट्याची पाती मांडली आणि तिथे बघितलं की ह्याच्यात खिडकीला होती किनाऱ्या. घोडीत बसल्यावर तुम्ही घोवाचा हात धरल्या म्हणजे म्हटलं पाण्यात घ्या आता बाहेर माणूस मी आपलं बघितलं कवी मी म्हटलं ह्या काय तर बघितलं. आणि इतकं मोठं पाऊस शिलो, धूळ उडावली आणि आम्ही जाऊन ते घोडी लागल्यावर कोंबडी कशी जाऊन बसले घेतलं आणि ती दोघं जण भिजत गेली पावसात. अरे ह्या काय म्हटलं मला पाण्यात घ्या होतं बाहेर म्हणून भिजत गेला. तिच्यात जो पाऊस पडलेलो तिच्या त्या पिवळ्या पातळा आणि त्या फुलांनी तिची ही कविता. तू पाऊस मी पाऊस पाऊस भरा निलो, चुक्या मनार पाना पानार पाऊस पडा. तू पाऊस मी पाऊस पाऊस भरा निलो, चुक्या मनार पाना पानार पाऊस पडन गेलो, चुक्या मनार पाना पानार पाऊस पडन गेलो. तर सर्वप्रथम आजच्या कविता वाचण्यासाठी आपल्या समोर येत असत आबा पेडणेकर. जरा मला उपस्थिती देवा पहिल्या 5 पार्टिसिपंटची. आबा पेडणेकर असत हजर सभागृहात. अंजली वैद्य हात वर करून फक्त उपस्थिती सांगा. अंजली वैद्य, प्रसाद जोशी, शंकर गवस, भूषण दत्त. सर्वप्रथम मी आबा पेडणेकरांचा इथे व्यासपीठावर आमंत्रित करते. कवितेचा कालावधी फक्त 3 मिनिटाचा असा याची काळजी घ्यायची. हॅलो हॅलो नमस्कार, मी आबा पेडणेकर, तोंडोळी गावचा, मालवण. थोडक्यात सांगेन, मी आबा पेडणेकर म्हणून किंवा सिंधुदुर्गचा सुपुत्र म्हणून मला खूप अभिमान आहे. तो असा की भराडी देवीवर जो चित्रपट आला जावई माझा नवसाचा, त्या चित्रपटाचं कथा पटकथा संवाद मी लिहिले. त्यानंतर आज आपला जो मालवणी नटसम्राट म्हणून दिगंबर नाईक तुम्ही ज्याला बघता आहात, तो दिगंबर नाईक माझ्या अर्धी मस्ती अर्धा ढोंग या नाटकाचे 350 प्रयोग केल्यानंतर दिगंबर नाईक घडत गेला, याचा मला सार्थ अभिमान आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे बाबू पेंटर. हल्ली माझा पान पण हल्ला नाही त्याच्याशिवाय. तुमका सांगताय भिंतीचो रंग उडून देत की नळे गळाक लागत देत, मळणी करूची आसान देत का ढोरांची पेंट संपा देत, वय करूची योगदान देत का नारळ पाडूचे आसान देत. केसाचो रंग उडालो ना तरी आज माका आठवता ना तो बाबू पेंटर. हल्ली माझा पान पण हल्ला नाही त्याच्याशिवाय. घासून पुसून काढायचा तो भिंत अगदी मनापासून.
मग त्याच्या लेवल करायचो अगदी मनापासून. कधी कधी तो एकटोच त्या भिंतीकडे बघित राहायचो. जेव्हा त्या भिंतीकडे बघतोय ना तेव्हा आठवता तो बाबू पेंटर. हल्ली माझा पान पण हल्ला नाही त्याच्याशिवाय. कपार कप चायचं घेऊन वीत करीत रोजच रंग आहे अगदी रमान. काम त्याचा असं हळूहळू पण काम कसा अगदी आपला समजा. त्याच्या मनातलो रंग आज भिंतीवर खणखणीत दिसताय त्या लढवून आणला जातो. कधी चुकान मन उदास असतात ना तेव्हा त्या भिंतीकडे बघताय. त्या भिंतीकडे बघताय तेव्हा आठवता ना तो बाबू पेंटर. हल्ली माझा पान पण हल्ला नाही त्याच्याशिवाय. त्याच्या डावऱ्या हातात सरस व्यवस्थित ढवळायचो. एकजीव होई तागायत. हो एकजीव म्हणजे काय असतं ना ह्या तो रंगात सरस घोळताय का. भिंतीर रंग अजून जसोच्या तसो. काळीची कटेला असतं ना अगदी तसो. आजो त्या भिंतीवर तो तरतरीत रंग बघतोय ना तेव्हा आठवता तो बाबू पेंटर. हल्ली माझा पान पण हल्ला नाही त्याच्याशिवाय. सकाळचा कोवळाहून भिंतीवर पडला ना सण असल्यासारखी भिंत सदा लुटता. झळाळी माका येता आणि रंगांच्या चकाकीत उत्सव असल्यासारखे वाटायला लागतात. गीतेचा सार रंगवून टिळकांनी धडे दिलेले तशीची भिंत जगाचा कसा असा माका धडे देता तेव्हा आठवता तो बाबू पेंटर. हल्ली माझा पान पण हल्ला नाही त्याच्याशिवाय. हो वीट करीत एक चाली का पण हा जोड खाया जो कळातो ना तो पक्को वेळ पाळणारो त्या सूर्यासारखो सत्काराचा हकदार असा. खरंच मी आणि माझी भिंत माझा पूर्ण आयुष्य या भिंतीबरोबर चालताना दिसता हो तेव्हा आठवता ना तो बाबू पेंटर. हल्ली माझा पान पण हल्ला नाही त्याच्याशिवाय. माका वाटतं जगाचा कसा असा नकळत सांगणारो बाबू पेंटर असता प्रत्येकाकडे. माका वाटतं जगाचा कसा असा नकळत सांगणारो बाबू पेंटर असता प्रत्येकाकडे. विचार करा डोक्या खाजो असतो असा कसो हे शोधून काढा. सगळे दिवस सारखे नसतात. कसली काळजी असतात कधी चिंतेत असाल तेव्हा तुमका टेन्शन फ्री करतलो तो बाबू पेंटर. टेन्शन फ्री करतलो तो बाबू पेंटर. जाता तुमका याका सांगत गावाला प्रत्येकान होता कोणा एकासाठी तरी बाबू पेंटर. तुमच्यापैकी प्रत्येकान होता कोणा एकासाठी तरी बाबू पेंटर. मग तुमच्या पडत्या काळात मग तुमच्या पडत्या काळात तुमच्यासाठी उभे राहतले हजारो बाबू पेंटर. किती हजारो बाबू पेंटर. धन्यवाद. सुरुवात करूची. कवितेचं नाव असं आठवणींचा गुटला. खूप दिवसांनी मनात आज झाला आठवणींचा गुटला. सोडताना वाटला सुटला पण मन अनेकच त्याच्यात गुंतला. चुकला काहीतरी माझा माका इंजिनियर जायचा वाटला. चुकला काहीतरी माझा माका इंजिनियर जायचा वाटला. करिअर करूचा तर घर सोडूकच व्हाय हा कोणाचा तरी म्हणणं पटला. पैसो कमवून मोठा होता म्हणून मग आम्ही पण शहर गाठला. पैसो कमावून मोठा होता म्हणून मग आम्ही पण शहर गाठला. आणि त्या गडबडीत माझ्या कोकणातला गाव पाठी सुटली. गावलो पहिलो पगार तेव्हा खूप भारी वाटला. मॉल शॉपिंग फिरान मग या चिकन हॉटेल गाठला. भरला ताट बघून सुद्धा तेव्हा काळीच मात्र बांगड्याच्या कडीसाठी सुटली. काळी करवना तांबडे बोंडू फणसाची शाख आणि भिरणांचा मुठला. काळी करवना तांबडे बोंडू फणसाची शाख आणि भिरणांचा मुठला. आडसाराच्या पाण्यासाठी माका केरलावाल्यान लुटला. कॅन्टीनचं जेवण जेव्हा कसा तरी पोटात रेटला तेव्हा कळला कितक्या भारी लागता कुळचाचा पिठला. शिमग्याचा सॉंग कोणाचा युट्यूबवर दिसला. ढोलावरचा पुडा तेव्हा पार काळजात घुसला. ढोलावरचा पुडा तेव्हा पार काळजात घुसला. होळीच्या निमित्तानं वाईज गावात जायचा म्हटला. रोमाट तडे उठला आणि सुटियेसाठी माझा हडे साहेबा वांगडा पेटला. असं तिया म्हणतो. मतदान करू गोया कर्तव्य होणार असं तिया म्हणतो. उभे राहिलेले सगळेच नेले साण.
उभे रावलेले सगळेच मेले सांड, जोताचो भितूर एकय दिसना ना, जोताचो भितूर एकय दिसना ना. मगे बटन दाबताना हात माझो थरथरता, मगे बटन दाबताना हात माझो थरथरता. तेका मी काय करू? मतांसाठी मेले मळ्यात काय रानातय काढतले, मतांसाठी मेले मळ्यात काय रानातय काढतले असं तिया म्हणतो. आणि सकाळी व्हाडा दिले तर मिया काय करू? आणि सकाळी व्हाडा दिले तर मिया काय करू? कोकण म्हणजे देवपाना, कोकण म्हणजे देवपाना, भाऊ बनकी, जमिनीचे दाये असं तिया म्हणतो. कोकण म्हणजे देवपाना, भाऊ बनकी, जमिनीचे दाये असं तिया म्हणतो. हैलो निसर्गत असा कोकणचो जीव, हैलो निसर्गत असा कोकणचो जीव ह्याच लोकांका पचना ना. हैलो निसर्गत असा कोकणचो जीव ह्याच लोकांका पचना ना. तेका मिया काय करू? दारात फुलता बकुळ, दारात फुलता बकुळ, उभ्या कोकणाचा होता गोकुळ. दारात फुलता बकुळ, उभ्या कोकणाचा होता गोकुळ असं तिया म्हणतोय. पूण पिकता थंय इकना ना, पूण पिकता थंय इकना ना. तेका मिया काय करू? कर्णेन आंब्याचो मोहर करापता, कर्णेन आंब्याचो मोहर करापता असं तिया म्हणतो. मेल्या अंधश्रद्धेची पाळामुळा डोक्यात अजून वळवळतो, मेल्या अंधश्रद्धेची पाळामुळा डोक्यात अजून वळवळतो. तेका मिया काय करू? हागणदारी मुक्त गाव करू गोयो असं तिया म्हणतो. हागणदारी मुक्त गाव करू गोयो असं तिया म्हणतो. पण आजूबाजूक चार झाडा बघल्याशिवाय, पण आजूबाजूक चार झाडा बघल्याशिवाय आमका मोकळा होप जमना ना. पण आजूबाजूक चार झाडा बघल्याशिवाय आमका मोकळा होप जमना ना. तेका मिया काय करू? बुवा बापूंच्या ताब्यात देव धरून गेलो, बुवा बापूंच्या ताब्यात देव धरून गेलो असं तिया म्हणतो. आताशे देवळातले देव लोकांका पूर्णच ना, आताशे देवळातले देव लोकांका पूर्णच ना. तेका मिया काय करू? चोची पुरतो घास आसता पाखरांचो, चोची पुरतो घास आसता पाखरांचो असं तिया म्हणतो. माणसांचो हव्यास मात्र सोपल्या स्वप्नानं, माणसांचो हव्यास मात्र सोपल्या स्वप्नानं. तेका मिया काय करू? मुंबईचा शांघाय करतले असं तिया म्हणतो, मुंबईचा शांघाय करतले असं तिया म्हणतो. मेल्या उसाचो मळो तयार जायसर, मेल्या उसाचो मळो तयार जायसर सगळेच पोले कुळी घालतो, मेल्या उसाचो मळो तयार जायसर सगळेच पोले कुळी घालतो. तेका मिया काय करू? तेका मिया काय करू? धन्यवाद. सत्कार करतात. यानंतर आपणासमोर येतात मी नागेश मोरेकर, राहणार मालवण वायरी. मी नुकताच गावगाता गजल या सिरियलचा टायटल सॉन्ग म्हटलंय तुमका म्हणून दाखवतो. गाराना या गोड म्हणून घेरे तेव्हा रवळला का व्हय महाराजा, व्हय महाराजा, व्हय महाराजा. इडा पिडा तोडो पोरा तोरा ठेव खुशाला आता व्हय महाराजा, व्हय महाराजा, व्हय महाराजा, व्हय. बायको गेली पळान मनान फिरता येचो घोडो, भैरीच्या कोंब्यावर गावाचो डोळो, जिल्ह्यातवर नाचता बारक्याचो बोको, नाम्याच्या छडवाचो प्रसादाशी टाको. अण्णांच्या आमराईत वाघ घुसलो, अण्णांच्या आमराईत वाघ घुसलो, लोटो टाकून तो गोटो पळालो. गावगाता गजाली, गावगाता गजाली, गावगाता गजाली, आम्ही अस्सल मालवणी. कवी आपणासमोर येतात. भूषण दत्तदास कविता सादर केल्यानंतर आपलं प्रमाणपत्र घेऊन जावं. नमस्कार, मालवण खंडरून आलोय. माझ्या कवितेचं नाव आहे माझी आऊस आता हतरुणार असा. माझी आऊस आता हतरुणार असा,
मी तिका सांभाळतय म्हाका जमता तसा. माझी आव सकाळ हतरुणार आसा. कधी काळी आमच्या घरात सून मनान येयली, कधी काळी आमच्या घरात सून मनान येयली. मोकळ्या मनाची कष्टाळू हाताची ही सून घरभर वावरली. घराच्या लाडक्या सुनेन सगळा घर आपलासा केल्यान. मोठ्या मनाच्या माझ्या औशीन घराचा घरपण जपल्यान. कपाळावरचा लाल कुकू सूर्यासारा दिसा माझी आव साका हतुरणार आसा. मी तिका सांभाळतय म्हाका जमता तसा. आठवता ती म्हाका धन्यासाठी भाकरी घेऊन मळ्यात जायची. आठवता ती म्हाका धन्यासाठी भाकरी घेऊन मळ्यात जायची. दोन भाकरे बैलांका घालून बापसा बरोबर कुटको मोडायची. भोपान होता अंगात तेव्हा पिकवल्यान सोना मळ्यात. आडी नडीक धावली मावली, कधी दुःख नाही दिसलं डोळ्यात. मोडक्या संसारात तिना ठिगाळ लावल्यान जमात तसा. माझी आव साता हतुरणार असा. मी तिका सांभाळतोय म्हाका जमता जसा. गावचा सुख बघून चाकरमानांची बोंबळा एकदम फिरली. आमच्या इश्याक पाटल्या दारची पडीच तेवढी उरली. न सांगताच बापूस तिच्या नावार करून गेलो. सगळ्यांनी बोंबे मारल्यानी, पण एक कावळं सुद्धा पेंडाकडे नाही येतो. हे आठवणी काढून ती रडता ढसा. माझी आव साका हतुरणार असा. मी तिका सांभाळतोय म्हाका जमता तसा. सुनेचं तोंड बघून जीव सोडीन असा रोज म्हणता. 4 खंडी भाताचा सुख कोलमसता. बापियाच्या हातात चव येत तरी कशी. स्वतःक सावरीत मग नऊवारीत गाठ मारता जमात तशी. तिका झोप येऊ खरी मनान रोज देतय माझ्या मांडयेचा मिवसा. माझी आव साका हतुरणार असा. मी तिका सांभाळतय म्हाका जमता तसा. देवा म्हाका असा तिचोच रे आधार. औषध पाणी करतय मी लवकर तिका सुधार. तिच्याशिवाय दुसरा कोण नाही रे या जगात. पुढच्या जन्मात सुद्धा ह्याच औषधाच्या घाल म्हाका पोटात. भोपान येऊ दे तिका आणि जाऊन दे तिच्यावरची अवदसा. माझी आव साता हतुरणार असा. मी तिका जमालतय म्हाका जमता तसा. समोर येतात पूनम. शनिवार आणि पुरण म्हणजे दिवस सकाळ. घरातल्या त्रास देण्यापेक्षा बाहेरच राहून जास्त पेवायचं. 1-1 रुपये गोळा करून बॉल आम्ही आणायचो. जो कोण रुपये नाही देत ते का खेळात नाही घ्यायचे. पाटल्या दराच्या करट्यांवर रचा लगोरी. फोडूच्या आधी असा पळाची तयारी. बॅटबॉल खेळत खेळणं म्हणजे नळे फुटाचं साप. खायच्यावर टिक टप्पीपणात लागलं तर आव. डोंगरा काप लागली की पळाचं तेवढं कमी. तानाजी स्टॅच्यू म्हणतात हसाची जागा रिकामी. पेळ म्हणजे डोंगर, खळा म्हणजे पाणी. मी तुझ्या पाण्यामध्ये चिडवत सुरू होय डोंगर पाणी. विश्व अमृत म्हणजे न संपणारो खेळ. ह्याच्यात राज्य घेणारं सोडून बाकीच्यांच्याच बसावे. लपाछपी खेळ म्हणजे सगळ्यात भयानक. कान डोळे जाचे भारी तेकाच खेळायचा नाही. अभ्यासानंतरची कबड्डी गपचूप खेळायची. आरड जो मारी त्यांना एंट्री मारायची. पच्चीचं डाव आणि सापशिडी हिंका खरं रंग माटवात यायची. जिंकलं तर जिंकला कोणतरी, नाहीतर चिडीचो चाव जास्त व्हायची. लहानपणचे दिवस ते होतेच वेगळे. काय नाही आता हातात फक्त आठवणीच रवले. मसुरे, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. माझ्या कवितेचे नाव आहे माझो झील मोठो झालो. लहानपणी तो आईचो लाडको म्हणून त्याका सगळ्या पोटभर दिल्यान. त्याका भात भाकरी खाऊक घातल्यान. स्वतः मात्र नुसता पाणीच पिल्यान. माझो सोनू माझो बाळो मनान साऱ्या गावात मिरवल्यान. स्वतः मात्र जागे रवान पण तेका मांडीवर घेऊन झोपवल्यान. दररोज तो शाळेत जाय अभ्यास करी भराभरा. तो नीट शाळेत जाता की नाही या काळजीत तिचा काहीच दरदरा.
झील आता चांगल्या नोकरीत लागल्यावर आई घरभर पैसे पाठवता. झील आता चांगल्या नोकरीत लागल्यावर आई घरभर पैसे पाठवता. परंतु आई माका तुका भेटाचा हा असा मनात नुसता प्रेमच साठवता. थोड्या दिवसांनी आई फोन नाही केल्यान म्हणून ती कासावीस होई. मात्र यो नालायक नुसतो पिझ्झा आणि बर्गरच खाई. पैसे जास्त झाले आता आठवणीच्या बाहेर गेली आहे. पैसे जास्त झाले आता आठवणीच्या बाहेर गेली आहे. पण तिला नेहमी असते त्याच्या फोनची गाही. पैसे भरपूर कमवल्यान आईक मात्र नेहमीच विसरलो. पैसे भरपूर कमवल्यान आईक मात्र नेहमीच विसरलो. पण आईक कसला दुःख नाही कारण तिचं झील आता मोठं झालो. धन्यवाद. आपल्यासमोर येतात श्रीमती वैभवी चौकेकर. हॅलो, माझं नाव वैभवी निलेश चौकेकर. मी मालवण आचऱ्यातून आलेली आहे. माझ्या कवितेचं नाव आहे. आता पाऊस नाही आपण आमच्या मालवणात मात्र पावसाचा मी एक मालवणी कविता आमच्या पावसावरती सादर करते. तुम्ही पण माझा साथ देऊची असा कविते. पावसिलो पावसिलो पावस इलो मातीच्या वासन बाय सुगंध नालो. पावसिलो पावसिलो पावस इलो मातीच्या वासन बाय सुगंध नालो. केवड्याच्या गंधान मन दरवळून गेला. केवड्याच्या गंधान मन दरवळून गेला. पावसाच्या थेंबान माझा अंग भिजला. आणि पावसाच्या थेंबान माझा अंग भिजला. पावसिलो पावसिलो पावस इलो मातीच्या वासन बाय सुगंध नालो. शेतकरी नांगर घेऊन शेतात निघालो. शेतकरी नांगर घेऊन शेतात निघालो. दुखना पडला सगळा तो इसरान गेलो. दुखना पडला सगळ्या तो इसरान गेलो. पावसिलो पावसिलो पावस इलो मातीच्या वासन बाय सुगंध नालो. नदीच्या किनाऱ्यात जोडाता बसला. नदीच्या किनाऱ्यात जोडाता बसला. पेंगीला मनात धापकर चिखलाता पडला. पेंगीला मनात धापकर चिखलाता पडला. पावसिलो पावसिलो पावस इलो मातीच्या वासन बाय सुगंध नालो. धोंडग्याचो कोंबडो पाठी खारवलो. धोंडग्याचो कोंबडो पाठी खारवलो. आणि तुकल्याचा डोळो गोट्या थंडेन मेलो. आणि तुकल्याचो डोळो गोट्या थंडेन मेलो. पावसिलो पावसिलो पावस इलो मातीच्या वासन बाय सुगंध नालो. मालवणी कवी सोहळो दादरला रंगलो. मालवणी कवी सोहळो दादरला रंगलो. आणि कवींच्या कवितांचो फवार उडतलो. आणि कवींच्या कवितांचो फराड उडतलो. पावसिलो पावसिलो पावस इलो मातीच्या वासन बाय सुगंध नालो. धन्यवाद. हॅलो, तुषार पवार आपल्यासमोर आपली कविता सादर करतात. त्यानंतर सोनाली गोडे यांनी तयार राहायचा. सोनाली गोडे. आवाज कमी करायचा. माझ्या कवितेचं नाव असा उकडू तांदूळ. काय रे मालवणी माणसा खातो कसली तू जिंचा. काय रे मालवणी माणसा खातो कसली तू जिंचा. शेती करूची तुया भिरकावलं. शेती करूची तुया भिरकावलं. कोट्या वयल्या सुरे तांदळात स्वीकारलं. शेती करूची तुया भिरकावलं. कोट्या वयल्या सुरे तांदळात तुया स्वीकारलं. काम तुका जाता जड म्हणून
काम तुका जाता जड म्हूण कित्या करता म्हाका जूण काम तुका जाता जड म्हूण कित्या करता म्हाका जूण दोनो टाकलंस तसो म्हाकाय विचारलंस कसो दोनो टाकलंस तसो म्हाकाय विचारलंस कसो जेव्हा दुखता तुझी कूड तेव्हा जाता तुका पेज खावचो मूड जेव्हा दुखता तुझी कूड तेव्हा जाता तुका पेज खावचो मूड निवळ जाता घन तेव्हा जाता तुका निवळ जाता घन तेव्हा जाता तुका पेज खावचो निवळ जाता घन मागे धावता उकड्या तांदळात मन निवळ जाता घन मागे धावता उकड्या तांदळात मन सुरय पण भावदोन माझो बेस सुरय पण भावबन माझो बेस पण तुझ्या छातीत हाडतलो फेस सुरय तांदूळ भावबन माझो बेस पण तुझ्या छातीत हाडतलो फेस तरतरी तुका येतली काय उकड्या तांदळाशिवाय पेजेक सर नाही तरतरी तुका येतली काय उकड्या तांदळाशिवाय पेजेक सर नाही म्हणूनच सांगते तुका इसरा नको जुना मूळ म्हणूनच सांगते तुका इसरा नको जुना मूळ आणि बायरव नको उकडो तांदूळ आणि बायरव नको उकडो तांदूळ. धन्यवाद. त्यानंतर आपल्या समोर येतात सोनाली गोडे. आपण लहानपणी खूप मजा मस्ती धमाल केलेली असता तशी मजा मस्ती धमाल आता पण आपल्या करूनशी वाटता पण आता आपला वाढलेला वय आडव्या येता आणि तसं जर आपण करू गेलो तर समोरचे आपल्याला म्हणतं अगो बाळ ती आता मोठा झालंस. त्यामुळे हे जे काय आठवणी असत ते मी आता माझ्या कवितेतून तुमच्या समोर मांडते. माझ्या कवितेचं नाव असा लहानपण. किती बरा असता का लहानपण किती बरा असता ता लहानपण कधी सरता ता कळणाच नाही. किती बरा असता ता लहानपण कधी सरता ता कळणाच नाही. सगळी सांगत चढवा आता मोठा झालंस गो सगळी सांगत चढवा आता मोठा झालंस गो माझ्या मनात मात्र ह्या कधी पटणाच नाही. आजही आठवता तो भातुकलीचो खेळ आजही आठवता तो भातुकलीचो खेळ आणि मांडलेलो खोटो संसाराचो डाव. आईचो पदर धरून शाळेत जाताना पोटात एक कळ आणि जोरदार दुखत पाय. आजही आईचो तो पदर सोडीन असो वाटणाच नाही. सगळी सांगत चढवा आता मोठा झालंस गो सगळी सांगत चढवा आता मोठा झालंस गो माझ्या मनात मात्र ह्या कधी पटणाच नाही. ढोबरापर्यंतचा तोकडा फ्रॉक घालून घरभर फिरायचा ढोबरापर्यंतचा तोकडा फ्रॉक घालून घरभर फिरायचा. उंदराच्या शेपड्या केसांचे 2 इनिये घालून गावभर मिरवायचा. ढोबरापर्यंतचा तोकडा फ्रॉक घालून गावभर फिरायचा. उंदराच्या शेपड्या केसांचे 2 इनिये घालून गावभर मिरवायचा. आजही जपान ठेवलेला लहानपणीचा ता फ्रॉक आजही जपान ठेवलेला लहानपणीचा ता फ्रॉक टाकीन असा वाटणाच नाही. सगळी सांगत चढवा आता मोठा झालंस गो सगळी सांगत चढवा आता मोठा झालंस गो माझ्या मनात मात्र ह्या कधी पटणाच नाही. कागदाचा इमान करून वर्गात उडवची मजाच होती भारी कागदाचा इमान करून वर्गात उडवची मजाच होती भारी. पावसात डबक्यातल्या पाण्यात पोरासोडीत कागदाची होडी पावसात डबक्यातल्या पाण्यात पोरासोडीत कागदाची होडी. आजही इमानाचा आवाज ऐकान वर बघूची सवय माझी सुटणाच नाही. सगळी सांगत चढवा आता मोठा झालंस गो सगळी सांगत चढवा आता मोठा झालंस गो माझ्या मनात मात्र ह्या कधी पडणाच नाही. पाटल्यादारच्या बारक्या आंब्यात काय होती गोडी पाटल्यादारच्या बारक्या आंब्यात काय होती गोडी. आंब्याखाली जमा जाय पोरांची टोळी. आजही त्या बारक्या आंब्यावरची नजर काय माझी हटणाच नाही. सगळी सांगतात चढवा आता मोठा झालंस गो सगळी सांगतात चढवा आता मोठा झालंस गो माझ्या मनात मात्र ह्या कधी पटणाच नाही. गरमीच्या दिवसात आंब्याचा रायता आणि फणसाची भाजी गरमीच्या दिवसात आंब्याचा रायता आणि फणसाची भाजी. पहिल्या पावसात आईच्या हातची गरम गरम भजी पहिल्या पावसात आईच्या हातची गरम गरम भजी. तेव्हाचो तो चुलीवरल्या भज्यांचो वास
तेव्हाचो तो चुलीवरल्या भज्यांचो वार आता मात्र सुटणाच नाही. सगळी सांगतात चढवा आता मोठा झालास गो, चढवा आता मोठा झालास गो. माझ्या मनात मात्र ह्या कधी पडणाच नाही. शाळेत पाटीपुसाक घेऊ तेव्हा तिरड्याचे दांडे, शाळेत पाटीपुसाक घेऊ तेव्हा तिरड्याचे दांडे. दप्तरात हात घातलो काय गावत अचिपचीचे गुंडे. शाळेत पाटीपुसाक घेऊ तेव्हा तिरड्याचे दांडे. दप्तरात हात घातलो काय गावात अचिपचीचे गुंडे. आज खूप खेळांशी वाटतं अचिपची, आज खूप खेळांशी वाटतं अचिपची. पण खेळताना कोण दिसणारच नाही. सगळी सांगतात चढवा आता मोठा झालंस गो, चढवा आता मोठा झालंस गो. माझ्या मनात मात्र ह्या कधी पडणारच नाही. कळणाच नाही कधी सरता लहानपण, कळणाच नाही कधी सरता लहानपण आणि कधी मोठा होत जाता. कळणाच नाही कधी सरता लहानपण आणि कधी मोठा होत जाता. खूप वाईट वाटतं तेव्हा, खूप वाईट वाटतं तेव्हा जेव्हा आई साडीचो पदर लाव शिकयता. कळणाच नाही कधी सरता लहानपण आणि कधी मोठा होत जाता. खूप वाईट वाटतं तेव्हा जेव्हा आई साडीचो पदर लाव शिकयता. आज किती भारीची साडी नेसली, आज किती भारीची साडी नेसली तरी स्कर्ट ब्लाऊज घालूची हौस काय फिटणाच नाही. आज किती भारीची साडी नेसली तरी स्कर्ट ब्लाऊज घालूची हौस काय फिटणाच नाही. सगळी सांगतात चढवा आता मोठा झालास गो, चढवा आता मोठा झालास गो. माझ्या मनात मात्र ह्या कधी पडणाच नाही. खराच किती बरा असताना आता लहानपण, खराच किती बरा असताना आता लहानपण कधी सरता ता कळणाच नाही. सगळी सांगतात चढवा आता मोठा झालास गो, चढवा आता मोठा झालास गो. माझ्या मनात मात्र ह्या कधी पडणाच नाही. माझ्या मनात मात्र ह्या कधी पडणाच नाही. धन्यवाद. यानंतर आपल्या समोर येतात श्री अनिल तावडे. शिरगाव देवगड. माझ्या कवितेचं नाव आहे आईचा काळीज. आईचा काळीज. जेव्हा जेव्हा ढगातून तो धुवाधार कोसळलो, जेव्हा जेव्हा ढगातून तो धुवाधार कोसळलो तेव्हा तिना आपल्या फाटक्या पदराचा इरला केल्यानं माझी टकली भिजा नाही म्हणान. मी शाबूत रवलंय मी तिच्या छताखाली. मी खय बसतलय थयची जमीन आधीच सारवलेली असायची. मी तिच्या नजरेची रांगोळी त्याच्या भोवती फिरायची. कुळताची पिटी ही तांदळाची पेज फुकून तिना माका भरवल्यान. बापाची जो मार खावची येळ इल्यावर तिना माका पदरापुडी जडवल्यान. असा मी तुमका तिचा काय का म्हणून सांगू. माका सोयन घडवण्यासाठी तिना जीवाचो चिखल केल्यान. मिळालेल्या वाईट बऱ्या आयुष्यात कसो बसो तरांतय डुचमळत पण तिचो आधार होतो तोपर्यंत बरा होता. आशीर्वाद खाली ठेवून ती ढगात गेली. आशीर्वाद खाली ठेवून ती ढगात गेली तेव्हा माका पोरकेपणाची जाणीव झाली. आये आये वरडलंय तरी काही दिसणार नाही. पण वरसून फिरफिरत माका बघता ती डोळ्यात प्राण आणून. मोती बिंदू झालेल्या डोळ्यात आपल्या साडीच्या विरलेल्या पदराच्या फटकुराची गोधडी शिवून ठेवल्या ना माझ्यासाठी. रोज रात्री भरल्या घरात मुसमुसून रडतय तिची आठवण काढून. तिच्या मायेची ऊब त्या मौशार गोधडीच्या घडीयेत दडली. रात्री हंतरुणात तिच्या आठवणींचे उमाळे दाबून धरतय. त्या सुरकुतलेल्या गोधडीत डोळ्यात पाणी ठरत नाही. ती नजरेत दिसता. आज बघलंय तर गोधडीचे 2 टाके उचावलेले दिसले माका. माझ्या बायलेक साधो धावदोरो घालू व येळ नाया. काय गे आहे रोज फुटणाऱ्या हुंदक्यांचे बांध जाऊन जिरत नि भरता त्या उसवलेल्या टाक्यांची खोड. तूच लक्ष ठेवून माझी दुःखाच्या वाटेची सोय करून ठेवलंस माहिता माका. कारण या कलकललेल्या काळजात तुझा जीव अडकलो आणि लोक म्हणतात नाळ कापली की जीव वेगळो होता म्हणून. पण माका माहिता हकडे माका निमार जरी लागला तरी थडे तुझ्या काळजात चटके बसत. देव आणखी वेगळो असता काय गे आहे, देव आणखी वेगळो असता काय गे आहे. धन्यवाद. यानंतर आपल्या समोर येतात नामदेव गवळी, कवी नामदेव गवळी.
एक सूचना न भाव असताना मी मला सांगले 10 चक्र ऐकून राहतो ना, कवीच राहतो फक्त तर कृपया एक छोटीशी कविता आपली म्हणायची, त्यांची सूचना ऐकलेली असेल. कवितेचं नाव आहे अत्तिले. अत्तिले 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 कौशिकांना हत्तीले मी सगळ्यावर पसारले. कौशिकांना हत्तीले मी सगळ्यावर पसारले. बक्षांथय हत्तीच हत्ती हत्तीच हत्ती हत्तीच हत्ती. ऐक्षांथय हत्तीच हत्ती हत्तीच हत्ती हत्तीच हत्ती. पाटल्या दारा पुढल्या दारा हत्तीच हत्ती. वसेरानी कासानी हत्तीच हत्ती हत्तीच हत्ती हत्तीच हत्तीच हत्ती. हत्तींनी डोंगरांचे सर्वे केले. हत्तींनी डोंगरांचे सर्वे केले. हत्तींनी 7-12 नावार केले. हत्तींनी डोंगरांचे सर्वे केले. हत्तींनी 7-12 नावार केले. कळणं असो की बेळणं असो, चिपी असो काय धारापी. कळणं असो काय बेळणं असो, चिपी असो काय धारापी. केसरी असो काय फणसावडे, अडाळी असो काय कासारडे. केसरी असो काय फणसावडे, अडाळी असो काय कासारडे. हत्ती शोधत नवे गाव, मस्तकावर घालीत गाव. हत्ती शोधत नवे गाव, मस्तकावर घालीत गाव. डोलांका फुलांका हत्ती आता भियानच नाही. डोलांका फुलांका हत्ती आता भियानच नाही. कुगोट्यांका पेटाऱ्यांका हत्ती आता भियानच नाही. कुगोट्यांका पेटाऱ्यांका हत्ती आता भियानच नाही. हत्तींचा आता काय करूचा तुमचा आता तुम्हीच ठरया. हत्तींचा आता काय करूचा तुमचा आता तुम्हीच ठरया. पण हत्ती इले हत्ती इले हत्ती इले हत्ती इले हत्ती इले हत्ती इले. यानंतर आपणासमोर येत असत प्रसिद्ध अभिनेते प्रदीप कबरे. आदरणीय प्रदीप कबरे, आपण जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. नमस्कार. मी काही कवी नाही आहे. सगळ्यात गरजेसाठी काही वेळा आपल्याला लिहावं लागतं. चित्रपटाची कथा लिहिताना काही वेळा गाणी लिहूची लागतात. तशीच एक वेळ गेली आणि मला मालवणीतून एक गाणं लिहूचा होता. आणि मालवणीमध्ये जो एक आपण फिलॉसॉफी सांगतो, मामा आणि बाचो. जरा मालवणीमध्ये एक महत्वाचा विषय असतो तो म्हणजे सोरो. सोरो म्हणजे तुमका माहित आहे ना, सोरो म्हणजे दारू, मद्य. तर मामाचा आणि वाच्याचा मामा त्याला फिलॉसॉफी सांगतात की आयुष्य कसा असावं. माझ्या कवितेचं नाव असा, माझ्या जीवाचो मैतर सोरो. नीट बघ झिला तुझो उतरात तोरो. नीट बघ झिला तुझो उतरात तोरो. चेहऱ्या मागे दडलो हा भलतोच चेहरो. स्वतःचाच फायदो जो तो बघतलो. स्वतःचाच फायदो जो तो बघतलो. विश्वास ठेव है कोण नाही खरो. माझ्या जीवाचो मैतर सोरो. माझ्या जीवाचो मैतर सोरो. आजसून एक बाहेरसून एक, घटक्यात बदलतात रूपा अनेक. आजसून एक बाहेरसून एक, घटक्यात बदलतात रूपा अनेक. गरज सर्वांनी वैद्य मरो, यांच्यापेक्षा मेलो खाटीक बरो. नीट बघ झिला तुझं उतरात तोरो. चेहरा मागे दडलो हा भलतोच चेहरो. माझ्या जीवाचो मैतर सोरो. माझ्या जीवाचो मैतर सोरो. घे नव्हता टाक पोटात, इमानाची आत काळजात पेटात. घे नव्हता टाक पोटात, इमानाची आत काळजात पेटात. बेईमान दुनियेशी मांडलंय गावो, फाट्या मारून जगात बनलंय हिरो. नीट बघ झिला तुझं उतरात तोरो. चेहऱ्या मागे दडलो हा भलतोच चेहरो. माझ्या जीवाचो मैतर सोरो. माझ्या जीवाचो मैतर सोरो. मैत्रीची साथ याच्या घोटा घोटात. मैत्रीची साथ याच्या घोटा घोटात. प्रेमाची बात फुलता शब्दा शब्दात. सोऱ्याच्या साथीन मी ताट उभो, नशेची धुंदी कधी न सरो. नीट बघ झिला तुझं उतरात तोरो. चेहऱ्या मागे दडलो हा भलतोच चेहरो. माझ्या जीवाचो मैतर सोरो. माझ्या जीवाचो मैतर सोरो. थँक्यू. यानंतर आपल्या समोर येतात ज्येष्ठ दिग्दर्शक संभाजी सावंत. कवितेक नाव
मी देऊक नाही, कारण तुम्ही नावं ठेवतो असं मला माहिती. लय वर्षांनी इलस रामा जिला 5 वाती लावतोय देवाकडे. लय वर्षांनी इलस रामा 5 वाती लावतोय, वाती देवा पुढे लावतोय. शनिवार तू या गाणी म्हणतस एका पूर्वसांचा यास मागतोय. तेव्हा महाराजा सालाबा झिलाचे ह्या घरात लागांनी पाय रे, बाबा पाटी देवाचोच होई वांगड रामा, त्याचा गाणं होत काय रे. सिनेमात तुझ्या गाणी म्हणतस एका पूर्वसांचा यास मागतोय, तू गाणं लिहिणार. आज इलस झिला तर रोज देवा गाराणा घालतोय उन्हा. मॉप शिकलस, मोठं झालंस, ते तो बाबा केलो अभिमान. माका एकटा टाकून मराठी त्यांनी वगीच केल्याने घाय रे. हो रिकामी चोपाळो खाऊ कुट्टा, त्याचा गाणं होत काय रे. पोरग्यांच्या साडेक रजा पडल्या रामा येतलो म्हणा बापूस. पोरग्यांच्या साडेक रजा पडला रामा येतलो म्हणा बापूस. तुझ्या दरसाल गोया की येऊन रेते निकच होत हापूस. तेव्हा शिमेपासून जाताना गाव येत नसत नाही रे. गिलीच सांडावती याद तुका, तर त्याचा गाणं होत काय रे. मुंबईत शिकाच्या तुझ्या सपनात सगळा झाडपाटने कुडा निघला. मुंबईत शिकाच्या तुझ्या सपनात सगळा झाडपाटने कुडा निघला. मोठी खोली घेऊचे तुझे निकडी कुडगे कासने भराडो भोगला. एकामाका फिरते आमची रात जागेपणी सरांग जाय रे. शिमग्यापासून तुझी आम्ही रोज वाट बघू, त्याचा गाणं होत काय रे. पेपरात तुझे फोटो बघित बाबा खड्यात बसन रवत पेळ. पेपरात तुझे फोटो बघित बाबा खड्यात बसन रवत पेळ. अगीन देऊन गेल्यावर तुया तिथीच मिळाव नाही तस येळे. जीव त्यांचं डोळे ढापून चोपाळ्या रामाचाच भजन गाय रे. डोळ्यात सून न व्हावलेल्या त्यांच्या दुखांचा गाणं होत काय रे. आता मी एकलाच महिन्यात 500 पाठवतोच त्याचोच आधार. आता मी एकलाच महिन्यात 500 पाठवतोच त्याचोच आधार. ते असताना नाही गरेवून रोज मळीये तरी थाळी 2-4. ढवळो मेल्यावर कासारबो इकलो तो परत परत कावनात ये रे. गटांडे कोळागाशी चोपड्यावर बघी, त्याचा गाणं होत काय रे. काजी धरले होत पडल्यात तो सगळं नी पोरग्यांका तुझ्या. काजी धरले होत पडल्यात तो सगळं नी पोरग्यांका तुझ्या. आंबुली धरत नाही तरी रवा दे सरना गावात माझ्या. सुनेक एकदा बघीनसा वाटलेला, जेव्हा देवा चढू दिला नाही रे. माझ्या या अडाणी आऊसपणाचा रामा गाणं होत काय रे. पहिले एसटेन जातं उद्या 4 कणग्योनी करांदे जागेऊन. पहिले एसटेन जातं उद्या 4 कणग्योनी करांदे जागेऊन. पटेल दिन गुलस्ता लुगडा दिल्या तिकादी 2 नेऊन. नातरुवाचे लाड करूचा शिरा पडून नशिबातच माझ्या नाही रे. आवाटातल्या सगळ्या म्हाताऱ्यांचा याकच गाणं होत काय रे. देवा महाराजा सालाबा जिल्हाचे लागाते त्या घरात पाय रे. धन्यवाद. गाव रवलो नाही, साखर म्हणाय गावात आता पहिल्यासारखं भाव रवलो नाही. गावच्या जत्रेक बसत तेव्हा जागा मिळाला नाही. तेव्हा बघल्यांना 1 वाजल्यापासून गोडदे घालून होतं. गावच्या जत्रेक बसत तेव्हा जागा मिळाला नाही. आज देऊळ मोठा झाला तर बसाक कोण नाही. आज देऊळ मोठा झाला तर बसाक कोण नाही. देवळा झाली सुंदर तर तसं भक्ती भाव रवलो नाही. माझं कोकणात जो गाव आज गाव रवलो नाही. कुटुंब नियोजन झाला यशस्वी. मराठी शाळा ओस पडले. इंग्लिश शाळेच्या जीवार शिक्षण सम्राट मात्र घडले. इंग्लिश शाळेच्या जीवार शिक्षण सम्राट मात्र घडले. विटू दांडू लगरीचो डाव रवलो नाही. विटू दांडू लगरीचो डाव रवलो नाही. माझो कोकणातलो गाव आता गाव रवलो नाही. साका मनाक पहिल्यासारखं तो भाव रवलो नाही. आईची झाली मम्मा आणि बापाची झालो डॅड. आजकाल डॅडचा फॅड खूप इला. आईची झाली मम्मा आणि बापाची झालो डॅड. पोरांचे नखरे बघून आऊस बापूच झालो मॅड. पोरांचे नखरे बघून आऊस बापूच झालो मॅड. जाणत्या माणसा घरात आज धाग रवलो नाही. जाणत्या माणसा घरात आज धाग रवलो नाही. माझं कोकणातलो गावात गाव रवलो नाही. साकार महिन्यात पहिल्यासारखं आता भाव रवलो नाही. शेती सोडली खोप मोडली. आता शेतीत ना तर खोप वय किती. आता शेती सोडली खोप मोडली. आंब्याची कामा सड्यावर 1-2-3 वर्ष पाणी घातलं का काम झालं. शेती सोडली खोप मोडली. आंब्याची कामा सड्यावर
वेळ जाणं नाही म्हणून बाबलो सकाळ संध्या मोबाईलवर पबजी नाही तर फेसबुक वेळ जाणं नाही म्हणून बाबलो सकाळ संध्याकाळ मोबाईलवर मजुरी गेली 500च्या वर पण गडी माणूस रवलो नाही माझो कोकणातलो गाव रवलो नाही साकार मान्या पहिल्यासारखो आता भाव रवलो नाही नको रे जमनी विकू बाबानू आता खूप जमीन विकतात पैसो गावता नको रे जमनी विकू बाबानू थोडो धीर धरा नको रे जमनी विकू बाबानू थोडो धीर धरा उद्याचो कोकण बघून गाडी घालतली पोरा उद्याचो कोकण बघून गाडी घालतली पोरा कोकणचो कॅलिफोर्निया हो जास्त वेळ रवलो नाही कोकणचो कॅलिफोर्निया हो जास्त वेळ रवलो नाही माझो कोकणच्या गाव रवलो नाही साकार मान्या गावात आता पहिल्यासारखो भाव रवलो नाही साकार मान्या गावात आता पहिल्यासारखो भाव रवलो नाही भारी येसो खेळांची ओ ठोकल्याने ते तळेचे साक्रेटिस नेल्सन मंडेलो आमचो गांधी बाबा विनोबा ज्योतिबा रोहिदास भीमा ज्ञानबा किती नावं सांगा सगळ्यांचा सांगणं समान जातीमातीचा सगळ्यांचा सांगणं समान जातीमातीचा पण अजून माय झयांनी चातुर्वर्णा पढवल्याने पंचायती घडवल्याने तद्वा आपाटची माय धया परतो राहू तद्वा आपाटची माय धया परतो राहू मनान केल्याने हमलो तोच आंघोळीशिवाय हबुरडत रवलो सीमेर गनिमानी घेरल्यानी जवानांका रक्तान पेरल्यानी माझं सुद्धा तरुणोतांडो झील गेलो पण त्याचा दुःख नाही सैनिक मनान अमर झालो पण हिंदू पाक इसाई वादानी सगळो मुलुकच पोखरल्यानी हिरया पांढऱ्या नोटांनी शाहीचो रावस आणि बाईचो खरवस चिमुरड्या चेडवा नाचवले चिमुरड्या चेडवाक नाचवल्यानी मारल्यानी माझा कोकरू तुमच्या काळतोंड्यानु सगळ्या मुलखाचो झालो मौजा भांडार वशाड पडो तुमच्या तोंडात धन्यवाद. माझ्या कवितेचं नाव आहे हसत खेळत घरात आणलो. काय आपल्या मराठी मुलगात आगरी कोळी गीतांनी धुमाकूळ घातलेला आहे. मालवणी गाणी 2 मग तो चेडवा खंडाळाचो घाट जिला ₹500 पाठवले. 2-3 गाणी सोडली मालवणी गीतं आलेली नाही. ती खंत वाटून काही मी मालवणी 5वी आवृत्ती माझ्या आता मेसेज होणार आहे. 4 काव्यसंग्रह मी मालवणी लिहिले 5वी आहे. कविता बायगो हसत खेळत घरात बायगो हसत खेळत घरात नांदलो. तुझो सासरो वाचा तुझी सासू खट्या तुझी सासू खट्या तोंडात नंदेंगणा घेऊ नको भांडको. बायगो हसत खेळत घरात नांदलो. आईची शिकवण तू थैसर जाऊ दिल्या घरात तू रेफात्व सवलो. पोरा मोठ्यांच्या नाव तुट सवलो. डोक्या थंड पानं घेऊन हालभार सगळ्या
डोक्यात थंड पाणी घेऊन आजोबार सगळं देव खाना चमचमी असा तू रांगो मायोगो हसत खेळ घरात ना सासऱ्या गोष्टी उत्तरा नको तू देव गो सासऱ्याची बोलणी नको मना घेऊ गो जाळे नंदे चिटून पोटात तू ठेव तसला तिडे पान नको साई सोडू जवान तसला तिडे पान नको साई सोडू जवान भाषेतच आधी तू मांडू मायोगो हसत खेळत घरात नांदलो पहिली माझी तू गोवाची सांभाळ गो पहिली माझी तू गोवाची सांभाळ मगे ठेंगणात तू कया बाळगो शिणा काना वाटा तू कालय रसा रागना कावयलो सोड आले तुरे मुरेची खोड रागना कावयलो सोड आले तुरे मुरेची कुठे पानाची लका भयसाग कुठे पानाची लका भयसाग मायोगो असत खेळत घरात ना. यानंतर आपल्यासमोर येत आहेत अश्विनी मंगेश परब. नमस्कार, माझं नाव अश्विनी मंगेश परब. माझ्या कवितेचा शीर्षक भावकी. लहानपणीचं प्रेम खैतरी गेला हरून, लहानपणीचं प्रेम खैतरी गेला हरून, विश्वास गेलो असा अहंकारात लपून. एका ताटात जेवणारी पिलगी आता खय दिसत नाही, एका ताटात जेवणारी पिलगी आता खय दिसत नाही, पहिल्यासारखी भावकी आता खय रोवली नाही. एका चटईवर झोपणं उठणं, एका चटईवर झोपणं उठणं, एकमेकांत घास भरून एकजुटीन रवणं. खळ्यात केलेली मस्ती आता काय दिसणार नाही, पहिल्यासारखी भावकी आता काय रवली नाही. भावा बहिणीसाठी मारामारी करणं, भावा बहिणीसाठी मारामारी करणं, भावंडाच्या पाठी खंबीर उभ्या राहणं. खेळताना धरलेलो हात आता काही दिसणार नाही, पहिल्यासारखी भावकी आता काही रवली नाही. पैसो झालो मोठो तसं माणूस झालो खोटो, पैसो झालो मोठो तसं माणूस झालो खोटो. प्रेमाच्या जाग्यावर आता अहंकाराचोच मोठो न्याय, पहिल्यासारखी भावकी आता काही रवली नाही. आता सारखी सारखी उणी दुणी काढतं, आता सारखी सारखी उणी दुणी काढतं. आता घरा फुटत चालली, आता घरा फुटत चालली, माणसा तुटत चालली. आता शेजार धर्म खय उरलो नाही, पहिल्यासारखी भावकी आता काही रवली नाही. आऊस बापूस गेले घराची रयात गेली, आऊस बापूस गेले घराची रयात गेली. घरात घरटाण होऊची ये आता येईल, घरातला घरपण आता काही दिसणार नाही, पहिल्यासारखी भावकी आता काही रवली नाही. एवढा सगळा करण्यापेक्षा एकत्र आपण जगूया, एवढा सगळा करण्यापेक्षा एकत्र आपण जगूया. संकटात एकमेकांच्या सोबत राहाया, आपापसातला प्रेम कायम आपण टिकवूया, आपापसातला प्रेम कायम आपण टिकवूया. आणि आपली भावकी आपणच जपाया, आणि आपली भावकी आपणच. यानंतर आपल्या समोर येत असत सिंधुदुर्ग नगरी ओरसरून इथे आलेले श्रीयुत प्रभाकर सावंत. मी प्रभाकर सावंत सिंधुदुर्ग नगरीतून आलेलो आहे. एक छोटीशी कविता, मला कविता लिहिता येते चांगली पण वाचता येत नाही. छोटीशी कविता आपल्या सगळ्यांसमोर सादर करतो. मेल्या पावसाक यंदा झाला तरी काय, मेल्या पावसाक यंदा झाला तरी काय, दुसरं नक्षत्र संपत्तीला तरी बांडूक अजून आरडाक नाही, दुसरं नक्षत्र संपत्तीला तरी बांडूक अजून आरडाक नाही, चढणेक मासे चढाक नाही, कोके सुद्धा उमळाक नाही. मेल्या पावसाक यंदा झाला तरी काय, छत्री खय उघडाक नाही, छत्री खय उघडाक नाही, कांबळी इडली भिजाक नाही, भाताच्या लावणीक पाणी नाही. मेल्या पावसाक यंदा झाला तरी काय, उदस्त सारखो यंदा कुडकुडो नाही, झापाखालचा तलाक कोणी मारूक नाही, कुळदाच्या निस्तेकाक अजून चवच नाही, मिरगाचे कुर्ले काही नाटिक नाही. मेल्या पावसाक यंदा झाला तरी काय. धन्यवाद. यानंतर आपल्या समोर येत आहे श्रीमती लीना शेट्टे. लीना शेट्टे, माझं माहेर आहे आचरा आणि सासर आहे भेडशी दोडामार, पाचूचं बेट दोडामार.
मी आता माझ्या कवितेचं नाव सांगतेय, मालवणी गजाल. गाववाल्यानं सांगतय गजाल एक तुमका, गाववाल्यानं सांगतय गजाल एक तुमका, बोलल्याशिवाय समोरचो कळणार नाही आमका, बोलल्याशिवाय समोरचो कळणार नाही आमका. बडबडो असलो तरी मालवणी असता मनान साफ, बडबडो असलो तरी मालवणी असता मनान साफ. जा कायदा समोर गाळियो असलो जरी मग, जा कायदा समोर गाळियो जरी असलो मग. आवाजाची उंची वाढवून संवाद काय होणार नाही, आवाजाची उंची वाढवून संवाद काय होणार नाही. इजो निसलो चमकतर पाऊस काय येणार नाही, इजो निसलो चमकतर पाऊस काय येणार नाही. मिरग इलो सरा, मिरग इलो सरा पण पाणी काय पडणार नाही, मिरग इलो सरा पण पाणी काय पडणार नाही. परड्यातल्या डोक्यात असेच होतले बाय, राजहंस परड्यातल्या डोक्यात असेच होतले डास. राजहंस काय थंय फिरकाचो नाही, राजहंस काय थंय फिरकाचो नाही. तुका काय व्हय आता तूच मगे ठरय, तुका काय व्हय आता तूच मगे ठरय. मैत्रीच्या हातात कधी म्हणा नको नाही, मैत्रीच्या हातात कधी म्हणा नको नाही. तशी आमची भाषा असा जरा तिखट, तशी आमची भाषा जरा असा तिखट. पण प्रेमासाठी मालवणी असतं एकदम घट, पण प्रेमासाठी मालवणी असतं एकदम घट. एकदा केल्याने मैत्री तर तोडूचे नाही, एकदा केल्याने मैत्री तर तोडूचे नाही. परत नाही पाठवूचे पिल्याशिवायचे आहे, परत नाही पाठवूचे पिल्याशिवायचे आहे. पुढला कोणी बघला, पुढला कोणी बघला हा इलो दिवस भरू, पुढला कोणी बघला हा इलो दिवस भरू. जास्ती काय नको आमका पिठी भात आणि बांगडो खारो, जास्ती काय नको आमका पिठी भात आणि बांगडो खारो. रातची झोप आमका पटकन लागता, रातची झोप आमका पटकन लागता. गोळ्यो गोळ्यो नको तब्येत आमची रामेश्वर राखता, तब्येत आमची रामेश्वर राखता. किती दिवसाचं आहे आयुष्य, किती दिवसाचं आहे आयुष्य. खाया हसान आणि रवा खेळान. येता तेचो निरोप, येता तेचो निरोप जाऊया गप गुमान, येता तेचो निरोप जाऊया गप गुमान. भरभरून पिकाने मोहमाया काय पण नको, सगळा कसा चालला छान. मोहमाया काय पण नको, सगळा कसा चालला छान. भरभरून पिकाने माझ्या शेतकऱ्याचा रान, भरभरून पिकाने माझ्या शेतकऱ्याचा रान. वाट बघून थकले डोळे, वाट बघून थकले डोळे देवा. आता तरी ये धावान, आता तरी ये धावान, आता तरी ये धावान. पुढचे कवी आपल्यासमोर येतात श्री प्रदीप नालन. यानंतर मी पावशी कुडाळचा. तर आता सकाळपासून ती गोष्ट चालू आहे, त्याच्यावर छोटी कविता मी रचली आहे. थोडी ह्याच्यात आहे. गजाली करा, गजाली करा, गजाली करा तुम्ही अडण रे. गजाली करा, गजाली करा, गजाली करा तुम्ही अडण रे. अब बोलवा, सुटल्यात बोलवा, अण्णाक बोलवा, अण्णाक बोलवा तुम्ही अडण रे. गजाली करा, गजाली करा, गजाली करा तुम्ही अडण रे. राखण्याचं कोंब देव तुम्ही ठेवत रोज नित्याने, हो नित्याने. त्याच्यावर वडकड तुम्ही हो या ढेकरान रे. म्हणून म्हणतोय गजाली करा, गजाली करा, गजाली करा तुम्ही नित्याने. विजयदुर्ग. आमच्या गावात नवीनच ग्रामशो केलो, आमच्या गावात नवीनच ग्रामशो केलो आणि कसं बोलताना माझं सगळं जीव त्याच्यावर गेलो. 4 बोटात 4 आमट्यो, 4 बोटात 4 आमट्यो आणि कमळचेन कळ्या, 4 बोटात 4 आमट्यो आणि कमळचेन कळ्यात. गाण्यातल्या गाण्यात हसा आणि प्रेम भरलेला डोळ्यात. रोज बघून बघून त्याच्या प्रेमात पडले कसा, रोज बघून बघून त्याच्या प्रेमात पडले कसा. त्याची सुद्धा तशीच गत झालेली माका दिसा. व्हाळाच्या बांधावरसून तो हळूच शिटी मारी, व्हाळाच्या बांधावरसून तो हळूच शिटी मारी. काळीज माझा भराणी आहे, अंगार उठा शिरशिरी.
त्याच्या प्रेमात माझी अगदी गात्रान गात्रा भिजली. त्याच्या प्रेमात माझी अगदी गात्रान गात्रा भिजली आणि ही गोष्ट घरात कळली. मोठी खळबळ माजली. राती बाबाने तंबी दिल्यानी आणि काढल्याने झोडून. खबरदार प्रेम करशील तर तमडे ठेल मोडून. प्रेमात विरोध होता बघून मी पण उठले पेटान आणि दुसऱ्या दिवशी खूप रडलंय ते का काजी खाली भेटान. रडलंय रातभर डोळ्यात डोळून आहे रात्री फोडलंय पिशी आणि फाटपटीत पळ मारलंय सुटलंय जीवानिशी. कोल्हापुरात जाऊन रजिस्टर लगीन मिया केलंय आणि 8 दिवस लॉजवर राहून मगे त्याच्या घरात गेलंय. तो होतो गपगप माझी नुसती बडबड आणि त्याच्या दारात पाय टाकलं. लई उडाली गडबड. 4 पोरं बाबा बाबा करीत त्याच्या दिशेने धावली. मालवणी माणूस असलो तरी तो दुसऱ्याच्या दुःखावर हसताना खरा. 4 पोरं बाबा बाबा करीत त्याच्या दिशेने धावली आणि पोरांची आवाज गप कोपऱ्यात उभी राहिली. माका कायचा समाजला जणू जमीनच फाटली आणि पहिल्यांदाच माका माझ्या प्रेमाची शरम वाटली. तसाच फिरले पाटी परत घरात गेलोय आणि तेव्हापासून एकटा राहतो निश्चय मिया केले. काय करू त्या कर्माक आपलाच नाना खोटा पण बाबांनी परत घरात घेतलेली ह्या नशीब मोठा. तेव्हापासून बापियाचं नाद मिया सोडलंय आणि पहिल्या प्रेमाच्या आठवणीवर उभे आयुष्य काढलंय. यानंतर आपल्या समोर येत आहे श्रीमती संजना दुवाटकर. माझ्या कवितेचं नाव आहे कोकण आपलं जास्त. झाडांच्या काठात झाडा झुडपांच्या गर्दीत बसलो असे. कोकण आपलं जास्त. खाड्यांच्या काठात झाडा झुडपांच्या गर्दीत बसलो असा माझं गाव. खाड्यांच्या काठात झाडा झुडपांच्या गर्दीत बसलो असा माझं गाव. जगाच्या गजाली गाजता असा कोकणतेचा नाव. जगाच्या गजाली गाजता असा कोकणतेचा नाव. मोठ्या मनाच्या ह्याच्या माणसाचो पाहुणचार पण येगळो. मोठ्या मनाच्या माणसाचो पाहुणचार पण येगळो. पाठावर बसा गुळपणी ठेवा कोकण आपलोच असा. पाहुण्यानो एकदा येऊन जावा. तांबडी माती डोंगर दर्ये नि निळा पाणी. तांबडी माती डोंगर दर्ये नि निळा पाणी. झुंजू मुंजू होता होता ऐकू गावतं वासुदेवाची गाणी. झुंजू मुंजू होता होता ऐकू गावतं वासुदेवाची गाणी. गड किल्ले समुद्र किनारे देवळानी आमराई बघू केवा. गड किल्ले समुद्र किनारे देवळानी आमराई बघू केवा. कोकण आपलोच असा. पर्यटकांनो एकदा येऊन जावा. नेहरिये सुरई तांदळाची पेज मिळतली ताटली भरून. नेहरिये सुरई तांदळाची पेज मिळतली ताटली भरून. वरपूक सुको बांगडो नाहीतर सुकता चटपटा करून. गरीबाच्या घरणीच्या हातची नाचण्याची आंबी कधीतरी पोटभर पिवा. गरीबाच्या घरणीच्या हातची नाचण्याची आंबी कधीतरी पोटभर पिवा. कोकण आपलोच असा. पाहुण्यानो एकदा येऊन जावा. जेवणात सोलकढी नि फणसाच्या भाजीची चवच न्यारी. जेवणात सोलकढी नि फणसाच्या भाजीची चवच न्यारी. कोंबड्याची सागवती कालवा मुळे कुर्ले शिवले आणि तिसऱ्याची एक शिपी लागता भारी. उकडो भात नि कुळदाच्या पिटियेचं फुरको मारून खारवलेलो शेंगाळो तोंडी लावा. उकडो भात नि कुळदाच्या पिटियेचं फुरको मारून खारवलेलो शेंगाळो तोंडी लावा. कोकण आपलोच असा. पाहुण्यानो एकदा येऊन जावा. आपल्या घरणी हैलो कारभार
भारी म्हणता कसो नऊवारीवर नथ नाही खुलून दिसता मा तुका नऊवारीवर नथ नाही खुलून दिसता मा तुका इस्पाय आपण तुमचा आपला काहीतरी लाज वाटता माका इस्पाय आपण तुमचा आपला काहीतरी लाज वाटता माका असो ह्यो मायेचो आदराचो वर्षाव बघू केवा असो ह्यो मायेचो आदराचो वर्षाव बघू केवा कोकण आपलाच असा पाहुण्यानो एकदा येऊन जावा कोकणचे छिलगे वाना लावून राखणी मारून कॉलेजात शिकतात कोकणचे छिलगे वाना लावून राखणी मारून कॉलेजात शिकतात हल्ली चेडवा देखून अभ्यास करून बापसान आणलेले डोळीचे म्हैचे मासे विकतात हल्ली चेडवा देखून अभ्यास करून बापसान आणलेले डोळीचे म्हैचे मासे विकतात तरी बी ह्याच्या झील चेडवांची परीक्षेच्या निकालात सगळ्यांच्या मोरे नावा तरी बी ह्याच्या झील चेडवांची परीक्षेच्या निकालात सगळ्यांच्या मोरे नावा कोकण आपलोच असा पाहुण्यानो एकदा तरी भेटान जावा कळूचा नाही तुमका मातयेसारखी गंजी घालून नि पंचाचो कासोटो मारून कोकणचो माणूस हापूसची आणखी एक बाग कधी घेतलो कळूचा नाही तुमका मातयेसारखी गंजी घालून नि पंचाचो कासोटो मारून कोकणचो माणूस हापूसची आणखी एक बाग कधी घेतलो तुमका नाही समजूचा ठिगळा लावलेल्या ह्या आडव्या सुटक्याच्या बाईच्या खोचनात याजाचा चक्रवाढ याच कधी होतला तुमका नाही समजूचा ठिगळा लावलेल्या ह्या आडव्या सुटक्याच्या बाईच्या खोचनात याजाचा चक्रवाढ याच कधी होतला आमच्या पूर्वजांनी सांगून ठेवला असा भाकरीतलो अर्ध तुकडो तरी वाचवचो ह्या ध्यानात ठेवा आमका पूर्वजांनी सांगून ठेवला असा भाकरीतलो अर्ध तुकडो तरी वाचवूचो ह्या ध्यानात ठेवा आणि खराच कोकण आपलोच असा पाहुण्यानो एकदा येऊन जावा कर्ज काढून सण साजरे करूचे ही ह्याची संस्कृती नाही कर्ज काढून सण साजरे करूचे ही ह्याची संस्कृती नाही तर मग उगाचच फास लावून मरूचं कारणच काय तर मग उगाचच फास लावून मरूचं कारणच काय कष्टान आणि आनंदात पिकवतो आणि खातो आम्ही रानमेव कष्टान आणि आनंदात पिकवतो आणि खातो आम्ही रानमेव म्हणूनच म्हणतंय कोकण आपलोच असा पाहुण्यानो एकदा येऊनच जावा हो अजून एक विनंती तुमका पाहुण्यानो अजून एक विनंती तुमका पाहुण्यानो फक्त येऊनच जाऊचा फक्त येऊनच जाऊचा हातपाय बसवून वाडिये बसून खै नाही राहूचा हातपाय पसरून वाडिये बसून खै नाही राहूचा एवढ्या मोठ्या नाणार प्रकल्पाचा काय झाला तर चांगलाच ध्यानात ठेवा एवढ्या मोठ्या नाणार प्रकल्पाचा काय झाला तर चांगलाच ध्यानात ठेवा पाहुण्यानो तुम्ही एक फक्त बघून जावा कारण कोकण फक्त आणि फक्त आमचोच असा कोकण आमचोच असा यानंतर आपणासमोर येते श्रीमती अदिती जी कविता सादर करतले ती आई वडिलांची मानता सांगणारी कविता असा आपण सगळ्यांना माहितीच असा की आई वडिलांनी कष्ट करून गरीब दिवस काढून आपल्या इच्छा आकांक्षा बाजूक ठेवून पोरांना लग्नाची मोठी करतात जेव्हा ही मुलं मोठी होतं कमवती होतं त्यांचं लग्न कार्य होता त्यावेळी आईवडिलांचे हातपाय थकाप लागतात म्हणजे त्यांचं म्हातारपण जवळ येतात आणि म्हणूनच आईवडिलांच्या म्हातारपणी त्यांची योग्य ती काळजी घेऊन त्यांना आधार देऊन त्यांच्या आधारपणात त्यांची काळजी घेऊन त्यांचा उर्वरित आयुष्य कसा सुखाचा समाधानाचा आणि आनंदाचा जाय हाच पाहणा सगळ्या झिलांचा आणि चेडवांचा पहिला कर्तव्य असा तर अशीच ही आई वडिलांची मानता सांगणारी कविता असा कवितेचं नाव असा आई वडिलांना विसरू नका ती मराठीतून मी सादर करतले आई वडिलांना विसरू नका विसरा सर्वांना पण आई वडिलांना विसरू नका अनंत उपकार आहेत त्यांचे ही गोष्ट कधी विसरू नका विसरा सर्वांना पण आई वडिलांना विसरू नका पाषाण पूजले तर त्यांनी आणि तुमच्या जन्मासाठी
पाषाण बनून आई वडिलांचे हृदय कधी तुडवू नका. पाषाण बनून आई वडिलांचे हृदय कधी तुडवू नका. विसरा सर्वांना पण आई वडिलांना विसरू नका. मुखातील घास काढून रे, मुखातील घास काढून रे, ज्यांनी तुम्हास मोठे केले. अमृत पाजिले तुम्हाला, अमृत पाजिले तुम्हाला, तुम्ही त्यांच्यासाठी विष ओकू नका. विसरा सर्वांना पण आई वडिलांना विसरू नका. किती केले गोड कौतुक, किती केले गोड कौतुक, इच्छाही तुमच्या पूर्ण केल्या. किती केले गोड कौतुक, इच्छाही तुमच्या पूर्ण केल्या. पूर्ण करा इच्छा त्यांच्या, ही गोष्ट कधी विसरू नका. विसरा सर्वांना पण आई वडिलांना विसरू नका. स्वतः ओल्यावर झोपूनही, स्वतः ओल्यावर झोपूनही झोपविले तुम्हास कोरड्या जागी. म्हणजे स्वतः गरिबी दिवस काढले पण त्याची जड तुम्हाला लागू दिली नाही, तुम्हाला मात्र सुखात ठेवलं. स्वतः ओल्यावर झोपूनही, स्वतः ओल्यावर झोपूनही झोपविले तुम्हास कोरड्या जागी. त्यांच्या त्या प्रेमळ नेत्रामध्ये चुकूनही कधी अश्रू आणू नका. विसरा सर्वांना पण आई वडिलांना विसरू नका. ज्यांनी फुले अच्छा दिली होती, ज्यांनी फुले अच्छा दिली होती, क्षणोक्षणी तुमच्या मार्गात. ज्यांनी फुले अच्छा दिली होती, क्षणोक्षणी तुमच्या मार्गात. त्या मार्गदर्शकांच्या मार्गातील काटा कधी बनू नका. विसरा सर्वांना पण आई वडिलांना विसरू नका. लाखो कमवीत असाल तुम्ही, लाखो कमवीत असाल तुम्ही, पण आई वडिलांपेक्षा जास्त नाही. लाखो कमवीत असाल तुम्ही, पण आई वडिलांपेक्षा जास्त नाही. सेवेशिवाय सर्व राख आहे, ही गोष्ट कधी विसरू नका. सेवेशिवाय सर्व राख आहे, ही गोष्ट कधी विसरू नका. विसरा सर्वांना पण आई वडिलांना विसरू नका. पैसा तर चिकार मिळेल, पैसा तर चिकार मिळेल, पण काय आई वडील मिळू शकतील. पैसा तर चिकार मिळेल, पैसा तर चिकार मिळेल, पण काय आई वडील मिळू शकतील. क्षणोक्षणी त्या पावन चरणांचा आदर करणं विसरू नका. विसरा सर्वांना पण आई वडिलांना विसरू नका. मुलांकडून सेवा इच्छिता, मुलांकडून सेवा इच्छिता तर प्रथम मुलगा बनवून सेवा करा. मुलांकडून सेवा इच्छिता तर प्रथम मुलगा बनवून सेवा करा. जसे करावे तसे भरावे, हा न्याय कधी विसरू नका. जसे करावे तसे भरावे, हा न्याय कधी विसरू नका. विसरा सर्वांना पण आई वडिलांना विसरू नका. विसरा सर्वांना पण आई वडिलांना विसरू नका. विसरा सर्वांना पण आई वडिलांना विसरू नका. यानंतर आपण मारू कृष्णा पाताळ भिजता, रंग नको मारू कृष्णा पाताळ भिजता. पाया पडतय देवा तुझ्या, पाया पडतय देवा तुझ्या, सोड माका आता, रंग नको मारू कृष्णा पाताळ भिजता. पाताळ माझा घरदारी उदरते चोभर धरी, पाताळ माझा घरदारी उदरते चोभर धरी. होवान माका घेतला रे, होवान माका घेतला रे, नया उदस्ता, रंग नको मारू कृष्णा पाताळ भिजता. सासू माका बोलतली, गाडी माका सासू माका बोलतली, गाडी माका घालतली. ननंदे कुल्हाली माका, ननंदे कुल्हाली माका, पाण्यात वळता, रंग नको मारू कृष्णा पाताळ भिजता. मी कृष्ण तू राधा, मी कृष्ण तू राधा, मधी कित्या बाधा. मी कृष्ण तू राधा, लक्ष्मदी कित्या बाधा. तुझ्या प्रेमाचो रे माका, तुझ्या प्रेमाचो रे माका, रंग पुरता, रंग नको मारू कृष्णा पाताळ भिजता. पाताळ भिजता,
वादळ भिजता. काय म्हणता मग आई आणि बाबा औषध खूपच काय म्हणजे पाण्याचं काय नाही. कविता गेली परा माझी आई तशी माझी आई तशी ती काय विचारली तर गाडी मारून दिली कविता लिहिता गेली म्हणा. आणि कविता म्हणते मग तुमचा सुरू करा छोटी. आता प्रस्तावना करणं नाही का बागातल्या फुल्य काळजी वास परमाडता बाई वास परमाडता. काजी खाली कोण भोवता पत्यार सरसरता बाई पत्यार सरसरता. हरी फका करडी झाली हरी फका करडी झाली पोराटोराची मजा झाली. राम चोरून आयचो राम चोरून आयचो काजी इकता बाई काजी इकता. वास परमाडता बाई वास परमाडता. शिमग्याचे दिसैले शिलगे घेऊन पीस झाले शिमग्याचे दिसैले शिलगे घेऊन पीस झाले. देवळाच्या साकी होळी कमकमता की बाय होळी कमकमता. वास परमाडता की बाय. मालवणी ती मालवणी मालवणी ती मालवणी आसा रसा गोजिरी. मालवणी ती मालवणी आसा रसा गोजिरी. रांडेचो म्हटल्यान तरी प्रेम वत्ता औशीचो भू म्हटल्यान तरी माया पादरता. वॉशिंग मशीन इली आणि सकला व्हाळार जावचा बंद झाला. वॉशिंग मशीन इली आणि सकला व्हाळार बंद झाला. घरघंटी इली आणि भनीबाई जात्यार बसवणा झाली. ट्रॅक्टर इलो आणि बाबल्यान जात धरूचा सोडून दिले. ट्रॅक्टर इलो आणि बाबल्यान जात धरूचा सोडून दिले आणि ढवळो पवळो गोठ्यातल्या गोठ्यात सुकान गेलो. आणि ढवळो पवळो गोठ्यातल्या गोठ्यात सुकान गेलो. इरला आता दिसना झाला. इरला आता दिसना झाला. उकड्या चंद्राची प्यात शिजना झाली. आई म्हणता मराठी बोल आई म्हणता मराठी बोल. बाबा म्हणता इंग्लिश शाळेत जा. पप्पा मम्मीच्या गोंधळात सकला नकला काहीतरी धापो झाला. पप्पा मम्मीच्या गोंधळात सकला नकला धापू झाला. हडे तडे इलस गेलस करून बाबाचं स्टेटस खालते गेलो. हडे तडे इलस गेलस करून बाबाचं स्टेटस खालते गेलो. यावा कोकण आपलाच असा तरी म्हटला तरी कोकण आता कोकणासारख्या राहला नाही. येवा कोकण आपलाच असा म्हटला जरी तरी कोकण आता कोकणासारख्या राहला नाही. आताशी म्हातारी करवत्ता आताशी म्हातारी करवत्ता. कोणच्या बसान दुखा करता काम तिच्या आशा देत ऐका. हरडके मणके सांगवणे आय माझे दुखीन घरा येऊने. कोणच्या बसान आय दुखा गायता हरडके मणके सांगवणे आय माझी बेगीन घरा येऊने. बाबल्या अरे तू या झाटली म्हणून झालंस. बाबल्या तू या झाटली म्हणून झालं. तिसरा नको रे आपल्या माय बोली. जीवाच्या आकांतान भोंगलीच्या देठातून जळप्रीतिका फुलासारखी जळप्रीतिका फुलासारखी. मालवणी ती मालवणी मालवणी ती मालवणी मालवणी ती मालवणी. यानंतर आपणासमोर येतं प्रकाश गावडे. प्राध्यापक प्रकाश गावडे सोमय्या कॉलेज आणि मूळ गाव जोसोली आसोली भेंगुर्ले. माझ्या कवितेचं नाव आहे संडास. हा कवितेचा विषय वाटत नाही ना पण मालवणी चालतं. माय जाऊ ही आमच्यात शिवी नाही आहे ते प्रेमळ संबोधन आहे. तर कविता संडास. या कवितेमध्ये कवी असं सांगतोय की पूर्वी म्हणजे साधारणतः शौचाची व्यवस्था कशी होती आता कसं आहे आणि एकंदर काय असावं. आता हे मी मराठी सांगितलं पण कोकणी म्हणजे मालवणी भाषेची कुमारी ही काय वेगळीच असते ती तुम्ही ऐका. खडपार बसान हगाचे दिवस आता गेले. आता बसतय कसो तरी खडा पुढ्यात धरून आणि मगे उभो रावतय खडपार धरून धरून. तेव्हा होत्यो अंगात वडी आणि खडा होता पायामुडी. आता पाय थरथरत दोन्ही डंगा झलपटत वाटता पडतलय उताणू आणि झजारतलो भुकांडू. तेव्हा आता काय केलंय गव्हर्नमेंटचा सांगडा ऐकलंय. माती गुंडे लाई केलंय आणि घरात योग संडास बांधलंय.
धन्यवाद. कवयित्री कमल आमने. हॅलो, मी कमल आमने आहे आणि मायेचं नाव माझं कमल कांबळी आहे. आणि मी कविता वगैरे काही करणार नाही, कारण तुम्ही भरपूर जणांचा वेळ भरपूर सकाळपासून आहात. तर फक्त 3 ते 4 मिनिटं घेणार आहे. मी गाणं करणार आहे छानसं. बघा आवडलं तर. अशोक बत्ती सरांनी आम्हाला ते शिकवलेलं आहे. नादा तुणी नाद निर्मितो कौसल्येचा राम. नादा तुणी नाद निर्मितो कौसल्येचा राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम आनंदी आनंद राम. चैतन्यात आहे राम आनंदी आनंद राम. श्रद्धा जेथे तेथे राम. शांती जेथे तेथे राम. श्रद्धा जेथे तेथे राम. शांती जेथे तेथे राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. नादा तुणी नाद निर्मितो कौसल्येचा राम. नादा तुणी नाद निर्मितो कौसल्येचा राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. भक्ती भाव तेथे राम लावण्याचा गाभारा. भक्ती भाव तेथे राम लावण्याचा गाभारा. कैवल्याची मूर्ती राम चराचरी स्तुती राम. कैवल्याची मूर्ती राम चराचरी स्तुती राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. नादा तुणी नाद निर्मितो कौसल्येचा राम. नादा तुणी नाद निर्मितो कौसल्येचा राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. आत्मा ठाई आहे राम परमात्मा आहे राम. मॅडम हो मॅडम, तुम्ही मालवणी आधी म्हणणं सात नाही, त्याच्यात गाणं म्हणत असतात तर ह्या काय नाही. आता आमका मालवणीत म्हणायचं. मी निर्मळ बोलली आहे. मी एक छोटीच मालवणी गाणं म्हणते. काय होती नदी वाहते जवळून जाच्या. गड नदी वाहते जवळून जाच्या. तरु शिखरांचा झाला सराव. तरु शिखरांचा झाला सराव. अग बाई हो माझाच गाव. अग बाई हो माझाच गाव. माझ्या गावात कणकवली नाव. माझ्या गावात कणकवली नाव. गड नदी वाहते जवळून जाच्या. गड नदी वाहते जवळून जाच्या. तरु शिखरांचा झाला सराव.
वेगवेगळा आता आपल्या सगळ्या मित्रांचे ग्रुप असतात आणि सुट्टीच्या दिवशी ते ऐकवार 24 ही ऐकवार 25 दिवसाचो आवाज सगळ्यांच्या जागेवर ऐकवारचे येतात. सगळे मित्र जमा एकत्र ऐकवारचे बघतात. सगळे येतात, एकमेका घापून मारतात, ऐकवारचे भेटतात, एकमेकाची हुशारी हडेलकड्यांची गजाली ऐकवारचे करतात. सगळे गिराक जावतात, ऐकायचं नुसतं ऐकायचा ठरायचं, त्यांच्या बाजारात जावचं, कोणाकडचा घ्यायचा ऐकवायचा ठरायचं, एकामेका विचारून काय व्हायला करता राहून ऐकवायचा बघतोय मध्ये सगळा ठेवून वयात खाऊन वाकड्या बद्दल ऐकवायच्या खाऊन पिऊन ढेकत तिथं एकमेकात बोल फिरायचं ऐकवायच्या खाऊची पिऊची सुस्ती अंगार बसली सगळ्यांना येतात. ऐकवायच्या दिल्लीत जाऊन दंगा मस्ती करतो, डोळे पिकतात गेल्यागत ऐकवायच्या बाकी सगळे चिंते चालल्यासारखे बसतो. सोमवारच्या सकाळी ऐकवायच्या रात्रीसारखे बसतो, ऐकवायच्या रात्रीसारखे सभागृहात आता किती कवी उपस्थित आहेत त्यांनी जरा हात वर करा. माझ्या कवितेचं शीर्षक आहे, सगळ्यांनी ऐकून घ्या. माझ्या कवितेचं शीर्षक आहे तुझ्यासाठी रे झिला. तुझ्यासाठी रे झिला मी शपथ खाल्ली होती, पोटात होता तेव्हाच मी तुझ्यासाठी लढली होती. भल्या बुऱ्याची रे चिंता माका होती, तुझ्या भल्या बुऱ्याची रे चिंता माका होती. म्हणाल तर तुका शिक्षण दिलं इंग्रजी, म्हणाल तर तुका शिक्षण दिलं इंग्रजी. नशिबान घातलो धोंडो, नशिबान घातलो धोंडो, बाबाची नोकरी गेली होती, होता नव्हता तेवढा जिला राखलाय तुझ्यासाठी, जिला राखलाय तुझ्यासाठी. तुझ्या भविष्यासाठी मी माहेर पण विसरले, तुझ्या भविष्यासाठी मी माहेर पण विसरलंय. बाबांनी सुद्धा नवीन कपडे घेणं सोडलाय, बाबांनी सुद्धा नवीन कपडे घेणं सोडलाय. शिक्षण पुरा होता होता घर इला मोडकळी, शिक्षण पुरा होता होता घर इला मोडकळी. पैसे डाग तुझ्या लावलंय सारं शिक्षणात, लावलंय सारं शिक्षणात. तुका हिंमत देऊसाठी कर्ज परत काढला, तुका हिंमत देऊसाठी कर्ज परत काढला. आमची तक्रार नाही खायची, सगळ्यात सुखात पाणी सोडला, सगळ्यात सुखात पाणी सोडला. आमका तू समजान घे जिला, आमका तू समजान घे कधी काय कमी पडता. देवापुढे मात्र तुझ्यासाठी हात जोडता, देवापुढे मात्र तुझ्यासाठी हात जोडता. तुका जरा तरस झालो की काळीज आमचा फाटता, तुका जरा तरस झालो की काळीज आमचा फाटता. काढले आम्ही दिवस जसे तुका कसे काढूक देता, तुका कसे काढूक देता. तुझ्या सुखासाठी रे जिला वय आमचा सरला, तुझ्या सुखासाठी रे जिला वय आमचा सरला. सुखात रवान म्हणता म्हणता पण वेळ खय आता रवला, सुखात रवान म्हणता म्हणता पण वेळ खय आता रवला. शेवटचं कडवं. झालंच तू मोठं साहेब, झालंच तू मोठं साहेब, हिशोब करू नको आमचो. आमच्यात होईल तितक्या तुका त्रास नाही देऊचो, आमच्यात होईल तितक्या तुका त्रास नाही द्यायचो. पण इतक्या तरी करशील ना, पण इतक्या तरी करशील ना. वर्षाकाठी एकदा आपल्या घराकडे येतलं ना, वर्षाकाठी एकदा आपल्या घराकडे येतलं ना. तोडू नको नाती पैशासाठी जिला, तोडू नको नाती पैशासाठी जिला. धन्यवाद. यानंतरचे कवयित्री आपल्या समोर येतात सुचेता सावंत. सुचेता सावंत. मी भोगले आणि इकडची सावंत आजची सावंत आहे. आपण नवीन वर्षाला एक संकल्प करतो, तसा हा माझा नवीन संकल्प आहे. जवळीला जवळीला
2019 साल पटकन, जवळीला 2019 साल पटकन, निष्ठात गेला बघता बघता वरीस तसा चटकन, निष्ठात गेला बघता बघता वरीस तसा चटकन. मनात ठरवलंय काहीतरी एक संकल्प करूया नवो, मनात ठरवलंय काहीतरी एक संकल्प करूया नवो. त्यासाठी म्हाका याद दिली खरंच आता म्हाका मॉर्निंग वॉक हवं, त्यासाठी याद दिली खरंच आता म्हाका मॉर्निंग वॉक हवं. घरात बसान तब्येत झाली होती गरगरीत मस्त, घरात बसान तब्येत झाली होती गरगरीत मस्त. खाऊन पिऊन आणि झोपान आंग झाला होता लय सुस्त, खाऊन पिऊन आणि झोपान आंग झाला होता लय सुस्त. जानेवारीच्या 1 तारखेक मनात उठान म्हटला फाटपट्टी, जानेवारीच्या 1 तारखेक उठान म्हटला फाटपट्टी. आदल्या दिवशी सगळी तयारी करून ठेवले ठाकटी, आदल्या दिवशी सगळी तयारी करून ठेवले ठाकटी. नये बूट आणले बाजारातून मॉर्निंग वॉकला, नये बूट आणले बाजारातून मॉर्निंग वॉकला. वांगडा गेम म्हणाला शेजारच्या पाटलांचा येऊला, वांगडा गेम म्हणाला शेजारच्या पाटलांचा येऊला. घड्याळाचा अलार्म लावले सकाळी 5, घड्याळाचा अलार्म लावले सकाळी 5. शिरायो त्याच्या तोंडावर तो वाजलो 7, शिरायो त्याच्या तोंडावर तो वाजलो 7. गडबडीत उठलाय आणि बघितले बाहेर उजाडला होता, गडबडीत उठलाय आणि बघितले बाहेर उजाडला होता. आता कसा जाव गावताला मन नाराजला होता, आता कसा जाव गावताला मनान मन नाराजला होता. आज जाऊया उद्या जाऊया मनात गेला वरीस सरान, आज जाऊया उद्या जाऊया मनात गेला वरीस सरान. अजून काय माका योग येईना मॉर्निंग वॉकचो चलन, अजून काय माका योग येईना मॉर्निंग वॉकचो चलन. झील चढू माका म्हणतात काय मारलंच पण बाता, झील चढू माका म्हणतात काय मारलंच पण बाता. मिया म्हणते तेका बहुतेक जाय पुढच्या वर्षाकरता, मिया म्हणते तेका बहुतेक जाय पुढच्या वर्षाकरता. यानंतर आपण समोर येत आहेत श्री गुरुदत्त वागदेकर. हॅलो. कवितेचा शीर्षक असा जगण्या सोप्या नसता. सगळा कसा चांगला असताना किटाळ पडता विश्वासावर, सगळा कसा चांगला असताना किटाळ पडता विश्वासावर. दुमसत रवता मन आणि रख्खा होता विश्वासाची, दुमसत रवता मन आणि रख्खा होता विश्वासाची. त्या रखे अंगावर बरबटून घेवान वैरागी होऊन जगना सोपा, त्या रखे अंगावर बरबटून घेवान वैरागी होऊन जगना सोप्या नसता. ते नाही करत. हॅलो हॅलो. त्या रखे अंगावर घेवान, अंगावर बरबटान घेवान वैरागी होऊन जगना सोप्या नसता. आपला कोणतरी येता घेता गपला हातात, आपला कोणतरी येता घेता गपला हातात. आणि आपल्या स्वप्नांची फुला तोडता, आणि आपल्या फुलांची स्वप्ना तोडता. चढवता कर्तव्यावर घरदाराच्या, चढवता कर्तव्यावर घरदाराच्या. त्या फुलांका निर्माल्यात बघता, त्या फुलांना निर्माल्यात बघणं सोप्या नसता. जगतो बोंडल्या वैली कास बनून फाटात, जगतो बोंडल्या वैली कास बनून फाटात. डोलतं वाऱ्यावर पण चुलीतल्या निखाऱ्यावर जाळून घेऊन, पण चुलीतल्या निखाऱ्यावर जाळून घेऊन. काळजीतलो घर होऊन जगना सोप्या नसता, काळजीतलो घर बनून जगना सोप्या नसता. शेवटचं वगैरे मित्रांनो, विचारांचं ठेवू असता वांगडा, विचारांचो ठेवू असता वांगडा. चलतो आपल्या वाटेन, विचारांचो ठेवू असता वांगडा. चलतो आपल्या वाटेन. आणि दुःखांच्या टिपांका आटलेलो वाळ बनवून हसरो होऊन खिदाळना सोप्या नसता, हसरो होऊन खिदाळना सोप्या नसता, सोप्या नसता. धन्यवाद. यानंतर आपल्यासमोर येतात श्रीमती शारदा खांदारे. वैभवी गावळे यांनी कृपया रंगमंचावर येऊन थांबावे. फार वास्तव आपण घरामध्ये पण जरा बघावं असं वाटतं मला. थोडीशी कविता पहा. कब्बर चाय गो सुने कब्बर चाय दी. पाव नको बटर नको तुझे पोहे पण नको. गो सुने माका कब्बर चाय दी. माका माहीत असा दोघा कामात जातस डब्याची घाय असता. त्यात नागराच्या सायांची काय. पण काय करू सकाळपासून
पासना तोंड सुकता गो सुने माका कपभर चाय दे तुया म्हणतास वाईट धीर नाही धीरच धरते वाय चपातीचं पीठ मळून दिलंय कांदो भाजी चिरान दिलंय आता तरी घोटभर चाय दी गो सुने माका कपभर चाय दे करून चाय पियान म्हटलंय करून चाय पियान म्हटलंय ते चुली पुढा राहत नाही जसं चुलीचो ताबो घेतलास तसा चुली पुढा जाऊकच देत नाही माझी काय पण तक्रार नाही माझी काय पण तक्रार नाही पण गो सुने माका कपभर चाय दी जिला तुया म्हणतेस घरासाठी का राबता जिला तुया म्हणतेस घरासाठी राबता तुझ्या औषधा पाणी करता तुया असं का वागतस उभो जन्म गेलो चुली पुढा तुझ्या बापाच्या राज्यात हक मागले नाही पण घोटभर चाय मागते गो सुने माका कपभर चाय दे लेका माका तुझा काय पण नको मायन एक शब्द बोल भरान पावान माका मायने घोटभर चाय दूध सांग त्याबरोबर शील चपाती दिलंच तरी चालान गो सुने माका कपभर चाय दे बाकी काय नको. पुढची कविता घेऊन येत आहेत श्रीमती वैभवी गावडे. नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक असा चाकरमणी घो होय. खायसर जमलेल्या मंडळीनो सांगते तुमका यथा चाकरमणी घो होयो असं सारो गाव गाता. नको करू शेती भाती नको करू काम धंदो नोकरी आपली बरी खायसरच होता वांडो. इतक्या शिकान गावात रवान ह्या काय माका पटत नाही सांगा आता तुम्हीच माका आता आम्ही करूचा तरी काय. स्वतःची खोली नसली तरी भाड्याच्या खोलीत रवान काय ठेवलंय गावा मुंबई आनंदान मुंबईचा पाणी पिया. आये म्हणता अगो गावच्या पोरांनी काय तुझा घोडा मारल्यानी. आये म्हणता अगो गावच्या पोरांनी काय तुझा घोडा मारल्यानी. आता नको करू चढवा आता बघ पोरांनी सुवर्ण कोकण घेतल्यानी. आता बघ पोरांनी सुवर्ण कोकण घेतल्यानी. म्हणून विचार आता तुझा बदल धन्यवाद. यानंतर आपल्या समोर येतात वैभव साटम. मी वैभव साटम राहणार आयनल कणकवली. आठवता माका माझी थोरली काकी तरड्याचून भिजान इलेली थंडीत हुडहुडत परच्याकडे ढगाक बसलेली. तिचो घो म्हणजे राजो माणूस गावचो इनामदार तो ताका थोपूचा म्हणजे वाऱ्याक थोपूचा. आठवतात माका तिचे चिखलात पुसलेले पाय बिब्याचे डाग घेऊन काळे ठिक्कार पडलेले. तिचे रखरखीत हात कधी पाठी बसून फिरले की म्हातारे कसले की तुझे हात माका पाठीत टोपत. म्हातारी हसन म्हणायची रे शेतकऱ्याच्या बायलेचे हात पाठीत टोपतले पण पोटात सुकावतले. माझ्या बायलेचे मऊ हात हातात घेताना तुझ्या खरखरत्या हाताची आठवण येतात तेव्हा वाटता तुझ्या रखरखत्या हाताने आमचा जिना तिथे सोपा केल्या. धन्यवाद. यानंतर आपल्या समोर येत आहे कुमारी कविता परब. चाकरमान्याची गावचा असलेला नाता जन्मा केल्यावर नात्यांचं खूप गोतावळं असता. गावच्या मातेशी प्रत्येकाचा वेगळाच नाता असता. मुंबईकरांका गावची थोडी जास्त जोड असता. चाकरमानी म्हणान तो बाबडो दिवस रात्र राबता. सुट्टी मिळाक होई म्हणून तो डबल दुटियो करता आणि गावात जाऊचा असता त्यासाठी कष्टान पैसो जमवता. मुंबईत रवान तसे तो नको तसले हौशी करणारच नाही आणि गावात जाऊचा म्हटला काय बाजार त्याचो सरणारच नाही. काय वया काय नको सगळा काय तो बघून घेतलो. गरजेक पैसे उसने घे पण सगळ्यांच्या हौशी बागायचं. चतुर्थी शिमको इलो की आनंदात त्याच्या वेगळाच उदान येता. गावात जाऊचा म्हटला की मन
मन त्याचा पार वेगान होता. गावात गेला तर औशी बापाशी कडकडून भेटतलो. गावात गेला तर औशी बापाशी कडकडून भेटतलो. औशीच्या मांडीवर टकली ठेवून जरा निवांत निसतलो. औशीच्या हातची पेज पिटी भात पण आवडीन खातलो. औशीच्या हातची पेज पिटी भात पण आवडीन खातलो. आणि बायलेक तुझ्या हातात तरी चव नाही म्हणत औशीक सांगतो. चुलीवरच्या जेवणात तो पोट भरून ताव मारता. चुलीवरच्या जेवणात तो पोट भरून ताव मारता. मुंबईत त्याचा विचार आहे खय असं जेवण गावता. आई बाबा वांगडा गावात येत असो पटकन निघान जाता. आई बाबा वांगडा गावात येत असो पटकन निघान जाता. रजा सरत इली काय मुंबईत जाऊचं दिस जवळ येता. गावसून येताना आई गावची वाट आठवणी भरून देता. गावसून येताना आई गावची वाट आठवणी भरून देता. त्यापेक्षा जास्त तर गावचे आठवणीच मनात साठवून आणता. गावात पुन्हा कधी जाऊ गावताला ठाऊक त्याचा नसता. गावात पुन्हा कधी जाऊ गावताला ठाऊक त्याचा नसता. आणि ह्याच विचारात घरातून निघताना त्याच्यात काळीच करायचा. डोळ्यात दिलेलं पाणी डोळ्यातच साठवून तो बॅग भरता. डोळ्यात दिलेलं पाणी डोळ्यातच साठवून तो बॅग भरता. साखरमाणीच तो शेवटी पोटा पाण्यासाठी पुन्हा मुंबईत येता. मुंबईत जरी इलो तरी गाव मन त्याच्या गावातच असता. मुंबईत जरी इलो तरी मन त्याच्या गावातच असता. ऑफिसातल्या खुर्चीत बसान पण फक्त गावचीच स्वप्न बसता. ऊन पावसाचं जसो एका पाठी खेळ सुरू असता. ऊन पावसाचं जसो एका पाठी खेळ सुरू असता. मुंबई आणि गावचो मेळ त्याच्या मनात बांधत असता. गाव सोडून इलं तरी आपली माणसा माती कधीच सुटाची नाही. गाव सोडून इलं तरी आपली माणसा माती कधीच सुटाची नाही. चाकरमान्याची आपल्या मातीशी झुलेली नाट कधीच सुटाची नाही. चाकरमान्याची आपल्या मातीशी झुलेली नाट कधीच सुटाची नाही. चाकरमान्याची आपल्या मातीशी झुलेली नाट कधीच सुटाची नाही. धन्यवाद. यानंतर आपल्या समोर येतात कुमार रितेश चव्हाण. माझं कोकण फळा फुलांनी नटलेलो. हिरव्या कालून माझं कोकण फळा फुलांनी नटलेलो. भोळ्या कोकणी माणसाची जाण हो आधो मिरज सरांनी गेलो. चाकरमणी असा तो मुंबईचो त्यांका येऊ खय गावता. गावाकडे चाकरमणी असा तो मुंबईचो त्यांका येऊ खय गावता. घरात चूल पेटू भई मनात दिस रात राबता. हय तात्या आमचं उगी वाट बघत राहता. हय तात्या आमचं उगी वाट बघत राहता. थय गेलेली झिल परत येतली या इच्छेपोटी जगता. शिकली सवरली पाखराती भुरकन उडान गेली. शिकली सवरली पाखराती भुरकन उडान गेली. नजर लागली कुणा सटवेची दुष्काळानं नाती मिळली. 12 कोशींच्या बाद देवा महाराजा तुझ्याकडे एकच असं मागायचा. 12 कोशींच्या बाद देवा महाराजा तुझ्याकडे असं एकच मागूचा. चुकला मागला तो सरांन जाओ विवेक दे आमका जगायचा. विवेक दे आमका जगायचा. धन्यवाद. यानंतर आपल्या समोर येतोय श्रेयस शिंदे. नमस्कार, मी श्रेयस शिंदे. भोगले सर आणि सावंत सर यांच्यासारखा मी कळसुलीचाच. मी कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे शेबय. शेबय शेबय बाय शेबय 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 बाय खाल शेबय. गावागावाची सांगते खबर गावात होता नया नगर. गावागावाची सांगते खबर गावात होता नया नगर. पांडग्या मास्तराचं मोडलो डोको. पांडग्या मास्तराचं मोडलो डोको मी पोरगो माझो फिरता दुबय. म्हणानच म्हणतं या लंगड्या रामात तुझ्या हातची खाल शेबय. शेबय शेबय बाय शेबय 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 बाय खाल शेबय. म्हाताऱ्याचं माझ्या मोडलो कोण वाटेत भेटलो सेंतोरानो. म्हाताऱ्याचं माझ्या मोडलो कोण वाटेत भेटलो सेंतोरानो. म्हणता म्हाताऱ्या फिरतं गय. म्हणता म्हाताऱ्या फिरतं गय. तुझे पैसे मागता टेमकार का. पण घरात नाही गो काव कणाचो दानो. पण घरात नाही गो काव कणाचो दानो. मनाने वाजू आज मागता शेबय. शेबय शेबय बाय शेबय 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 बाय खाल शेबय. घर कवाच पडला. घर कवाच पडला आता असा एक मांगर. घर कवाच पडला आता असा एक मांगर. दिवसात ना एकदा काढाव बाकी मी डांगर. रवणे वैली कोंबडी मी तिची 4 कवटा. रवणे वैली कोंबडी तिची 4 कवटा. परड्यात हात चुरून मी पांदी शेगलाची रोपटा. 4 आणे मिळत 4 आणे मिळत जेव्हा गावकऱ्याकडे राबत.
चार आणि मिळा जेव्हा गावकऱ्याकडे राबय पण आता काय नाही जमत गो म्हणा मागले शेबय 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 बाय शेबय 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 बाय खाल शेबय मांडावर जातोय सोंगा खेळतोय कुकारो मारीत कवळा खेळतोय होळीकडे जाऊन रोंबाट करतोय ढोल वाजवल्यावर मी औषध येता बनणारो दांडेकार पण माका विता पण देवच आता म्हणता हे काम मी तूच वदळ तर सांग चिडवा काय करू मनान मागतोय शेबय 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 बाय शेबय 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 बाय खाल शेबय पैसे नको चिडवा एक चिटूर तेवढा लिहून घे पैसे नको चिडवा एक चिटूर तेवढा लिहून घे लिहून झाल्यावर जरा दुबई तेवढा पाठवून घे जिला आशीर्वाद सांग औषध बापाशीचो चिडवासारख्या सुने सुखी देवसा नातवक पापा दियाचे आजाचे पोरात लय शिकय मी एकदा तरी गाव दाखय मराच्या आधी पोरा जरा बापाशीच्या घरा तुझे पाय टेकय हीच एक शेबय मागतोय रे हीच एक शेबय शेबय बाय शेबय शेबय बाय संमेलनातले शेवटचे 3 कवी आता त्यांची कविता सादर करूचे शिल्लक असेल. कवितेचं नाव आहे फोटो त्यांचं म्हणणं म्हणते. भूतकाळ टिपतो आम्ही काळजात घुसतो आम्ही परत एकदा छान आठवणी तुमच्या डोळ्यात आणतो आम्ही लांब गेलेले माणसा समोर उभी करतो आम्ही आयुष्यातलो सगळं प्रवास साठवून ठेवतो आम्ही तुमच्या चेहऱ्यावर आनंद तरंगो ह्योत आमचो स्वार्थ असता आमका ठेवा जपून ह्योत आमचो हट्ट असता कधी अल्बम मधना तर कधी व्हिडिओ मधना नेहमी दिसतो आम्ही सुखाच्या वेळी सोबतही असतो आणि एकटो रात्री तिची आठवण काढून तुमच्या कुशीत झोपतोय आम्ही. यानंतर आपण समोर येता कुमार स्वरूप सावंत. माझ्या कवितेचं नाव आहे म्हाताऱ्या आईची तळमळ. दारात बसले वाट बघत आठव येतात झिलाची दारात बसले वाट बघत आठव येतात झिलाची माका येतात तशी एका पण येत असत काय आईची एकटो जीव कंटाळत आले बोलाक सुधी कोण नाही देवाकडे रोज मागते मारण तापण मेला येत नाही लहान होतास तेव्हा आम्ही पुरवलं तुझे सगळे लाड तुझ्यासाठी वनवन फिरलो बापूस पाया गेले त्याच्या पॉट चिंदडे कपडे वापरलो तरी तुका दिलं कपडे छान शिकान मोठं झालंच तुया वाटला ठेवशीत आमचो मान बापूस तुझो गेलो तरी कसली कमी पडूक दिले नाही बायको इली तशी तुका मात्र आईची पण गरज नाही माझ्यान काय आता झेपत नाही रे लाकडा गेली मसणार बाबू एकदा येऊन बघून जा रे तुया रोज दिसत सपनात मेल्यावर तरी येशील झिला तोंडात घालूक पाणी तुझ्यासाठी जीव तीर्थी तुटता होता काळजाचं पाणी देवा कधीच तुझ्याकडे काय मागले नाही आता मात्र मागतय सुकांतेची ओंजळ भरांडे त्याच्यासाठी मी पदर पसरतोय संमेलनातली शेवटची कविता आपल्यासमोर घेऊन येता कुमार स्वरूप सावंत. अमित चालके. नमस्कार, माझे नाव अमित चाळके, बेळणे खुर्द कणकवली. माझ्या कवितेचे शीर्षक आहे तुझ्या लेकराची हाक. पाठीलागान पळत्या सुखाच्या केव्हाच गेली गाव सोडलंय. खरा सांगा आहे तुझ्या आज आठवणीच्या समुद्रात मी पुरतो बुडालय. मेहनतीन गाम गाळून मॉप इस्टेट कमवलंय पण खरा सांगा आहे तुझ्या मायेची ऊब मात्र मी गमावलंय. वाटतं सगळा सोडून सरळ गावची वाट गाठूची तुझ्या मायेन भरलेल्या मांडीत डोळे मिटून टकली टेकूची. तू जन्म दिलंस मना सगळी सुखा मनासारखी भोगलय. तुझ्या सोन्यासारख्या सोबत सोडून झगमगणाऱ्या दुनियेत विसरलंय. तुझो पदर धरून चालताना जगाची नाही होती भीती.
आहे तुझं पदर धरून चालताना जगाची नाही होती भीती. आज मात्र माका मन विचारता तू जगतेस कोणासाठी. वारोइलो फिरतीचो त्याच्यात बरोच वावत गेलोय. वारोइलो फिरतीचो त्याच्यात बरोच वावत गेलोय. कावळ्या चिमण्यांच्या त्या घासा या भौतिक सुखात विचारलोय. आता मनात माझ्या खूप दिवसा न बघलेला तुझा रूप आठवतोय. आता मनात माझ्या तुझा खूप दिवसा न बघलेला रूप आठवतोय. माझ्या बाळकांना जवळ घेऊन गावात जाऊया म्हणून सांगतोय. तुझ्या भेटीची एकच आस सारखी मनात घोळता. तुझ्या भेटीची एकच आस सारखी मनात घोळता. नित्य निरंतर मन माझा आहे तुझ्या चरणीच डोळता. आहे तुझ्या चरणीच डोळता. धन्यवाद. अशा प्रकारे या काव्य संमेलन संपन्न झालेलं असा आणि तरी सुद्धा नाही बोलत गव्हाण करत येतो त्यांना बोलवते नंतर मग तुझका सांगते. त्यांची पण कविता हो तुम्ही गैरसमज करून घेतात पटकन. गव्हाणकर सर आपल्याला नम्र विनंती की आपण व्यासपीठावर या. नाही अचानक नाही उत्स्फूर्तपणे येते. केवळ नाटककार गव्हाणकर आपल्याला प्रसिद्ध असत. आता ते कविता घेऊन येतात. कविता ऐकून म्हाका पण कळली आणि मी कधीतरी केलेली कविता म्हाका आठवली. मालवणी सम्राट मच्छिंद्र कांबळे त्याचा इथे फोटो तस्वीर लावलेली आहे. आणि मगापासून काय झालं की कोणाचा उल्लेख झालेला असेल. तुम्ही औचित्य साधलेले त्याचा तस्वीर लावलंच नाही पण उल्लेख असा झाला नव्हता. पण त्याची एक आठवण माहिती आहे. एक मिनिट प्लीज जरा 2 मिनिटासाठी तुम्ही सगळे माहिती आहे हे संबंध निगळाच्या घामाचं संमेलन झालंय मला कल्पना. तर एक मच्छिंद्राची आठवण म्हणून मी सांगतो. 1 मिनिट प्लीज जरा 2 मिनिटासाठी थांबा. फार मोठ्या माणसाची आठवण सांगतो मी. हिरानाथ मंगेशकरला वस्त्रणाचा प्रयोग होता वस्त्रण. आणि प्रसंग असा होता की भीम म्हणतो आपल्या मंजुळाबाई असते स्टेजवर. मी मास्तरच्या भूमिकेत मास्तरचा सरपंच होता. आणि प्रसंग असा होता जरा 2 मिनिटं थांबतात का प्लीज. जरा 2 मिनिटं थांबा प्लीज. तर मंजुळाबाई बोलते अहो कवा सुरू करणार तुमचं वस्त्र. मला बाई झोप येते. हे म्हणायला लाईट गेली आणि त्याच्यात काय होतं वाक्य पुढे मास्तर झोप येते झोपा नाही ते माझ्याजवळ असं बोलायला आणि एक लाईट गेली. प्रसंग आहे का झोप येते तर मास्तर म्हणतो झोपा नाही ते माझ्याजवळ. लाईट गेली. मच्छिंद्र अंधारात त्या प्रेक्षकांची 5 मिनिटं बोलत राहिला आणि 5 मिनिटात परत लाईट आली आणि ऍक्शन रिप्ले म्हणून तो सीट सुरू झाला. परत म्हणजे कवाकडे तुमचं सुरू होतं. मला बाई झोप येते. मग मास्टर म्हणतो झोप येते ना झोपा नाही येते. मच्छिंद्र काय म्हणाला हजरबाई मालवणीचा बिरबल होता. काय म्हणाला तुमचं काय वाटला परत लाईट जातली या. हा त्याचा जो हजरबाबीपणा होता ना मालवणीचा म्हणूनच हा मालवणी सम्राट झाला. तर कविता अशी आहे 1956 साली मी विमानतळावर बालमजूर म्हणून काम करत होतो. नादुरुस्त झाली विमानं यायची आणि लंच टाईम मध्ये विमानामध्ये आम्ही जेवायला जायचो. तर माझ्या मुला एक छान गोरी होती म्हणजे देवलांची शारदा अशी मुलगी होती 14-15 वर्षाची शांतची अशी. आणि ती मला माझ्याजवळ येऊन बसायची. मला काहीतरी डब्यातून खाऊ द्यायची. माझं कोणी नव्हतं तेव्हा. आणि मग काय झालं की रोज असं व्हायचं. एके दिवशी काय झालं की 6 महिन्यानंतर मी हातपाय धुवायला सगळे बिगारी गेलो आणि म्हैसम्माने काय केलं माझ्या हातामध्ये साबणाची एक काहीतरी वडी ठेवली हातामध्ये. बोलली इसको संभाल करू ना असं म्हणून रडत परत गेली. मी म्हटलं ही काय झालं असं काय रडत का गेली. तर तो कोमरांना तो मुखात म्हणतो तो काय म्हणाला की क्या तुमको पागल है वो गंगाराम गंगाराम वो तुमसे 6 महीने से प्यार करता इसलिए तुमको कारण देता था. आणि मग हे डोक्यात आलं कुठेतरी एक साईड 1 साईड लव होतं. त्यावरून कविता झाली. कवितेचं नाव मैसम्मा. मैसम्मा तुझी माझी ओळख झाली किंवा ऋतू कुठला माहीत नव्हता. मैसम्मा तुझी माझी ओळख झाली किंवा ऋतू कुठला माहीत नव्हता. पण आपल्या वयाच्या झाडावर आलेला मोह त्यांना पेलवत नव्हता. तुझी माझी ओळख झाली तेव्हा ऋतू कुठला माहीत नव्हता. पण आपल्याच वयाच्या झाडावर आलेला मोह त्यांना पेलवत नव्हता. तेव्हा त्या वयात आपण खेळताना घामीतून मागेली मिठी कुणालाही सलत नव्हती.
तेव्हा त्या वयात आपण घामेलून मांडलेली मिठी खेळताना मांडलेली कोणालाही चलत नव्हती, कारण घामाच्या धारांना, आता येते तशा घामाच्या धारांना आणि पावसाच्या सरीनं आपल्याला ओले चिंब बघायची सवय लागली. मैसम्मा, माझं शिक्षण जेमतेमच होतं, पण मी लिहिलेल्या तुझ्या पत्रातील अक्षरानुक्षर खरं होतं. माझं शिक्षण जेमतेमच होतं, पण मी तुला लिहिलेल्या पत्रातील अक्षरानुक्षर खरं होतं. तेव्हा मी तुला लिहिलेल्या प्रेमपत्रांचा गठ्ठा जेव्हा कुरिअरने माझ्या हातात पडला, त्यावेळेस त्या पाठोपाठ तुझी लग्नपत्रिका येणार असा मी तर्क केला. मैसम्मा, तुझंही बरोबरच होतं. कुणी कुणासाठी किती थांबावं याला काही नियम नसतात. आणि दाराशी आलेल्या संधीच्या अक्षता परत पाठवायच्या नसतात. एक नाव चुकून राहिलं होतं कवितेचं, तो सादर करते फक्त मालवणी. दिसलो जरी काटेरी तरी रसाळ मालवणी माणूस, दिसलो जरी काटेरी तरी रसाळ मालवणी माणूस, आंब्याच्या आंबट फोडी सारखो माझो मालवणी माणूस, आंब्याच्या आंबट फोडी सारखो माझो मालवणी माणूस, सदान कदाचो पुजलेलो गाळ्यो हे चाराशिक, सदान कदाचो पुजलेलो गाळ्यो हे चाराशिक, तरी मधा सारखी गोडी असा माझ्या मालवणी भाषेक, मधा सारखी गोडी असा माझ्या मालवणी भाषेक, खैचो तो देवचा हे का घाबरान रवता, खैचो तो देवचा हे का घाबरान रवता, हे देव पण उभो रवता, जगाच्या पाठीवर खैपण गेलो तरी गर्वान सांगता मी मालवणी, जगाच्या पाठीवर खैपण गेलो तरी गर्वान सांगता मी मालवणी, जात आमची मालवणी, भाषा आमची मालवणी, बोली आमची मालवणी, मालवणी फक्त मालवणी, मालवणी फक्त मालवणी. धन्यवाद प्रेक्षक. गमतीची गोष्ट सोडून द्या, पण 45-46 कवी मालवणी दिलं त्या मोठा अजब गोष्ट थोडे केले, पण 45 कवी लिहित आणि त्यांना व्यासपीठ दिला त्या लोकांनी, त्यांचं कौतुक खऱ्या करू काय. पण काय असा थोडेसा त्याला चाळण लावतोय त्या कवितेने, कविता मागवतोय आणि तुम्ही छोटे छोटे कविता ठेवतोय, 2-2 पानाची कविता. काही लोक आपले स्टेजवर जावं कविता म्हणून येतात, काहीतरी करून कागदात लिहून काय समजला. काही लोक फव म्हणत जातात, त्या पोहे म्हणतात, तर समजलं काहीतरी आता ताकद राहिलं कविता लिहून आहे म्हणतात, काय माझ्या लक्षात दिला. पण ही आनंदाची गोष्ट काय की लोक लिहित असत, मालवणी लिहित असत, ते काय व्यासपीठ करतात. माझ्या वेळी मी कविता म्हणून जाय तर आमकां 4-4 तास वाट बघूची मला वसंत सावंत किंवा बोलायचं काय, आणि नंतर ते सांगितलं शेवटी आता तुमची छोटीशी कविता म्हणा, मग थोडं मूळ जाय. आज सगळ्यांनी आला आणि माका याचा प्रसाद मिळाला, गमतीच बाजूचं सोडून द्या, पण एवढे लोक लिहितात ह्या महत्वाचा. आणि त्याच्यातून कोणते दादा मडकेकर जाय काय सांगू घेणार, माझ्या पोटातही पाहिजे काय सांगू घेणार ना, त्याच्याबद्दल मला आनंद असा. आणि शेवटची एक कविता मी साखर म्हणायची आहे, म्हणतं मुंबईचं जाताना म्हणी रवण आता काय सांगतात, धाव पाव रे रवळनाथा, धाव पाव रे रवळनाथा, शरण तुका मी इळे आता, शरण तुका मी इळे
पावरे रवळनाथा धाव पावरे सगळ्या जगाचो तू कैवारी बारापाचाचो तू मान करी राखण कर रे आमची आता धाव पावरे रवळनाथा धाव पावरे पोटासाठी माझी ही फिरती पोटासाठी माझी ही फिरती तुझो अंगारो उषा खालती तुझो अंगारो उषा खालती तुझ्याच सगळो भरीभर आता धाव पावरे रवळनाथा धाव पावरे म्हाका हे बोललेल्याबद्दल आणि अध्यक्ष केल्याबद्दल आणि म्हाका राग दिल्याबद्दल मी आयोजकांचो आभारी असे मंडळातले आभारी. धन्यवाद. या सभा संमेलन करताना एका खास माणसाचे आमचा आभार मानायचे असतात. मेघा परब या मॅडम ते सकाळपासून आतापर्यंत उभं राहून सूत्रसंचालन केल्याने मेघा परब या विप्रोच्या विकास हायस्कूलच्या प्राचार्य आहेत. त्या स्वतः आता डॉक्टरेट करत आहेत. तर या मेघा परबांचा सन्मान जो आहे तो ते नाना गंगाराम गोवाणकर त्यांनी करावा अशी त्यांची पण इच्छा आणि आमची पण इच्छा आहे. त्यामुळे मी तुमचा बसून ठेवलं आहे. सगळ्यांनी फॉलो करायचं आहे आणि ते जर केलं तर कोकणचा विकास व्हायला सिंधुदुर्गाचा विकास व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. पण सगळ्यांनी जे उद्योगासंबंधी सांगितलेलं मार्गदर्शन आहे खरंच मी पुन्हा पुन्हा सांगते की तुम्ही ते स्वतःच्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करा. आता कोकणात ज्यावेळी कोणी पण येतं त्यावेळी शाळेत वगैरे अगोदरचे कार्यक्रम व्हायचे त्यावेळी सांगायचे आभार बहु झाले आपुले आभार बहु झाले आपुले आभार बहु झाले निज दर्शनाने शिशुतोषविले निज दर्शनाने शिशुतोषविले आभार बहु झाले आपुले आभार बहु झाले. नमस्कार. आता पसायदान सादर करते. मला वाटतं सगळ्यांनी हात जोडले तर बरं होईल.